आपण ओबीज आहे हे मान्यच करत नाही. जो थोडासा लठ्ठ आहे, ओव्हरवेट आहे, आपण त्याला दुसऱ्या शब्दामध्ये तो हेल्दी आहे. कुठल्या प्रकारे हेल्दी हे मला अजूनही कळलं नाही. की आपण एक्सेप्टच करत नाही की प्रॉब्लेम आहे म्हणून. म्हणजे काही लोक फक्त वजन जास्त आहे त्याच्यामुळे सुद्धा डिप्रेशनमध्ये जातात आणि ते डिप्रेशनमध्ये गेल्यामुळे सगळ्यात कॉमन गोष्ट काय करतात, खाणं. 10 ओबीज लोक आहेत तर त्यामध्ये जवळपास 7 ते 8 लोकांमध्ये तुम्हाला डायबिटीज दिसेल. लठ्ठपणावर जर तुम्ही ॲक्ट नाही केलं तर नक्की तो जीवघेणा होऊ शकतो. कारण जसं सांगितलं, डायबिटीज होऊ शकतो, हार्ट डिझीज होऊ शकतो, स्ट्रोक होऊ शकतो, किडनी प्रॉब्लेम्स होऊ शकतात. जेवढं जास्त वजन आहे तेवढं जास्त वजन तुम्ही तुमच्या जॉईंट्सवर, गुडघ्यावर, कमरेवर तेवढं भार पडतोय. त्याच्यामुळे काय होतं की ते जास्त घासले जातात, त्याच्याने जॉईंट सरफेस खराब होतात आणि मग जॉईंट प्रॉब्लेम सुरू होतात. हे जे फॅट सेल्स जे असतात, जे स्टोअर होतात, ते सुद्धा एक काइंड ऑफ ऑर्गन म्हणून काम करतात, जिथून काही हॉर्मोन्स सिक्रेट होतात. फिमेल हॉर्मोन्स आपण जे म्हणतो त्याच्यावर इनडायरेक्टली इफेक्ट होतो आणि ते हॉर्मोन्सचा इम्बॅलन्स होतो. तो इम्बॅलन्स झाल्यामुळे प्रेग्नन्सी राहण्यामध्ये इश्यू राहतात आणि याच्यामुळेच PCOD सुद्धा होते. तसं आपला हा जो गळा आहे या ठिकाणी सुद्धा असं एवढं फॅट असतं. जेव्हा ते रात्री झोपतात त्यावेळेस त्यांना एक टर्म आहे, स्लीप ॲपनिया म्हणतात त्याला. सुरुवातीला नॉर्मल घोरणं, स्नोरिंग होतं, त्याच्या पुढच्या लेवलमध्ये स्नोरिंगचं प्रमाण वाढतं आणि ते कधी कधी या पॉईंटला पोचतं, ॲक्च्युली ती पूर्ण कोलॅप्स होऊन जाते आणि ब्रीदिंग होऊ शकत नाही. खरं तर ते असं होतंय का की बॉडी पॉझिटिव्हिटी आपण एक एक्सक्यूज म्हणून वापरतोय. हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे द मुक्तमुख शो म्हणजे स्टॅटच्या या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. आपण जर बघितलं आजूबाजूला तर एक विषय आपल्याकडे कायम कॉन्व्हर्सेशनमध्ये असतो, तो म्हणजे लठ्ठपणा, ओबेसिटी. आणि सहज बोलता बोलता आपण एकमेकाला लठ्ठ म्हणतो, जाड म्हणतो आणि हे दोन्ही शब्द इंटरचेंजेबली वापरतो. पण नक्की लठ्ठ कोणाला म्हणायचं, मेडिकल टर्म्समध्ये लठ्ठपणा म्हणजे काय असतो आणि काय फरक पडतो, मी आहे तसा आहे ना भारी, नक्की तुमच्या आपल्या जाडीचा आपल्या बाकी गोष्टींवरती काय परिणाम होतो, त्यामुळे अजून दुसरे कुठले आजार होतात का, आणि त्याचा सगळ्याचा इत्थंभूत अभ्यास करायला, इत्थंभूत समजून घ्यायला नक्की काय होतं आपल्याला सामान्य माणूस म्हणून समजून घ्यायला खरं तर आजचा घाट घातला आहे. आणि त्याचसाठी आज आपले खास पाहुणे आलेले आहेत आपल्यासोबत. डॉक्टर सुधीर जाधव सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे. सर लॅप्रोस्कोपिक आणि बेरेट्रिक सर्जन आहेत, मणिपाल हॉस्पिटल इथे कन्सल्टंट आहेत आणि सर गेले कित्येक वर्ष झालं या क्षेत्रात काम करतात. सो समजून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत आपण. हे खरं तर क्लिष्ट आणि तसं भीतीदायक क्षेत्र आहे, जरा म्हटलं थोडं समजून घेऊया आणि त्याच्यावरती चर्चा करूया. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एपिसोड सुरू करण्याआधी आजच्या एपिसोडचा उद्देश खरं तर ओबेसिटी काय आहे, लठ्ठपणा काय आहे हे समजून घेण्याचा आहे. कोणालाही ट्रिगर करण्याचा यातनं हेतू नाही. आम्ही दोघेही वजनाने ओव्हरवेट असलेल्या व्यक्ती या एपिसोडबद्दल बोलतो त्याच्यामुळे, आणि आम्हाला माहिती आहे की ज्या पद्धतीनं जाड लोकांना बाहेर हिणवलं जातं, टोमणे मारले जातात, तर खरं तर ते आणखीन एक्सेलरेट करण्याचा अजिबातच हेतू नाही. पण हा खरं तर आपण त्याला आजारासारखं बघत नाही का, तितक्या सिरियसली घेत नाही का, आणि आमच्यासारख्याच इतर काही लोकांना यातनं मोटिवेशन मिळू शकेल का, काही मार्ग मिळू शकेल का, हे सगळं शोधण्याचा या एपिसोडचा प्रयत्न आहे. येस, स्वागत आहे सर तुमचं. धन्यवाद. खरं तर जे बघणारे प्रेक्षक असतील त्यांना असं वाटत असेल की स्वतः झाले जाड आणि करताय ओबेसिटीचा एपिसोड, पण मला वाटतं त्याच अधिकारवाणीने आज आम्ही एपिसोड करणार आहोत. कारण एकतर ना आपण आजूबाजूला पाहिलं तर खूप जणांचं वजन वाढलेलं दिसतं. ओबेसिटी, ओव्हरवेट हे चॅलेंजेस खूप जणांमध्ये दिसतात. म्हणजे प्रत्येक फॅमिलीमध्ये किमान 1 ते 2 माणसं तरी दिसतातच. आणि इतकं कॉमन झालं आहे वजन वाढलेलं असणं, मग त्याच्याबद्दलचे कॉन्व्हर्सेशन्स, पण मग बऱ्याचदा ना त्याच्यासोबत असोसिएटेड असलेल्या हेल्थ रिस्क लक्षात येत नाहीत आणि त्यामुळे हे कॉन्व्हर्सेशन खूप महत्त्वाचं वाटतं. एक म्हणजे जाड माणसांचं प्रतिनिधित्व करतोय म्हणून आमच्या बाजूने, कारण बऱ्याचदा असं होतं की ओबेसिटी म्हटलं ना की असं वाटतं ओबेसिटी म्हणजे नाही आपण नाही होत आता ओबेस, ज्यावेळेस आपण ओव्हरवेट होत. हे कायम असं जे कोणी ओव्हरवेट ओबीज लोक आहेत ना त्यांना वाटणारं हे खूप कॉमन, खूप कॉमनली असं वाटतं. तर ज्यावेळेस आपण ओबेसिटी म्हणतो किंवा ओबीज म्हणतो किंवा लठ्ठ म्हणतो त्यावेळेस नेमकं काय आहे ओबेसिटी? ओके, या गोष्टीला थोडं तोडून जर मी समजवायचा प्रयत्न केला तर एक असतं नॉर्मल व्यक्ती, एक असतो ओव्हरवेट व्यक्ती आणि त्याच्या पुढची लेवल म्हणजे ओबेसिटी किंवा प्रॉपर लठ्ठपणा. तर आपण कसं डिफाईन करणार की कोण नॉर्मल आहे, कोण ओव्हरवेट आहे किंवा कोण ओबीज किंवा लठ्ठ आहे? ओके, तर याच्यासाठी जगभरात एकदम कॉमनली जी प्रणाली वापरली जाते त्याला म्हणतात BMI. ओके, BMIच्या बेसिसवरून इन जनरल
आपण ठरवू शकतो की हा व्यक्ती नॉर्मलमध्ये मोडतो, हा व्यक्ती ओव्हरवेटमध्ये मोडतो, की हा व्यक्ती लठ्ठपणामध्ये मोडतो. त्याच्यासाठी काही कुठली मशीन वगैरेची काही गरज लागत नाही. अगदी सोप्या प्रकारे आपली उंची, हाईट आणि आपलं वजन, वेट याचं जर तुम्ही कॅल्क्युलेशन केलं, एक बेसिक फॉर्म्युला आहे. BMI इज हाईट आणि वेट. ओके, सो वेट इन किलोग्रॅम्स डिवायडेड बाय हाईट इन मीटर स्क्वेअर. इतकं सोपं आहे ते. कुठली नवीन अशी एकदम आधुनिक मशीन वगैरे काही लागत नाही. सो त्याच्यानुसार रिजन टू रिजननुसार म्हणजे वेस्टर्न पॉप्युलेशनसाठी वेगळे क्रायटेरिया आहेत आणि आपल्या एशियन सबसेट पॉप्युलेशनसाठी वेगळे क्रायटेरिया आहेत. पण जर आपण आता, कारण आपण भारतात आहोत, आपण इथलंच बोलूया सध्या तरी. फॉर इंडियन्स भारतीयांसाठी अप टिल 23 BMI याला नॉर्मल कन्सिडर केलं जातं. नॉर्मल व्यक्ती आहे. ओके. 23 ते 27.5 पर्यंत हा व्यक्ती ओव्हरवेट कॅटेगरीमध्ये. ओके. आणि 27.5च्या पुढे टिल अप टू 37.5 त्याला म्हणतात ग्रेड 1 ओबेसिटी. 37.5 टू 47.5 ग्रेड 2 ओबेसिटी. आणि 47.5 आणि त्याच्या पुढे माहीत नाही मोजता येईल तितकं, दॅट इज कॉल्ड ॲज सुपर ओबेसिटी. सो हे वेगळे वेगळे प्रकार आहेत ज्यांनी आपण म्हणू शकतो की बाबा ठीक आहे, नॉर्मल आहे, ओव्हरवेट आहे किंवा ओबीज आहे. पण सर BMI हे किती योग्य पॅरामीटर आहे हे ओबेसिटी? तितकं योग्य नाही आहे. कारण त्याचं एक म्हणता येईल त्याची पॉलिसी किंवा त्याचा एक चुकीचं हे असं की समजा तुम्ही दोन व्यक्तींना कम्पेअर केलं. समजा आता तुम्ही दोन लोक आहात. ओके, हे आहेत नॉर्मल खाणं सगळं नॉर्मल रुटीन करणं. पण तुम्ही तेच ठेवून तुम्ही दररोज जिमला जाता. ओके, दोघांचं वजन तेवढंच आहे समजा, पण तुमच्यामध्ये मसल मास जास्त आहे आणि यांच्यामध्ये फॅट मास जास्त आहे. बरोबर. ओके, तर तुमचा दोघांचा BMI मे बी सेम येईल. तर याचा अर्थ तुम्ही दोघे ओबीज आहात असं नाही आहे. कारण तुमचं मसल मास जास्त असल्यामुळे तुमचा BMI जास्त आहे, पण यांचं फॅट मास जास्त असल्यामुळे यांचा BMI जास्त आहे. सो हे एक त्याचा एक म्हणता येईल एक नेगेटिव्ह पॉईंट आहे. सो त्याच्यासाठी मग दुसरं आणखीन काय सोपं आणखीन एक प्रकार इज युअर वेस्ट टू हिप रेशो. अच्छा, तो एक आणखीन एक सोपा हे आहे, उपाय आहे, ज्याने की आपण कॅल्क्युलेट करू शकतो की बाबा नॉर्मल आहे की ओबीज आहे. सो पण त्याच्यामध्ये असं आहे की तो मेल्स आणि फिमेलसाठी वेगळा पडतो. ओके. सो वेस्ट टू हिप रेशो मेल्समध्ये अप टू 0.8 इज कन्सिडर्ड ॲज नॉर्मल अँड 0.8 अँड अबव इज कन्सिडर्ड ॲज ओव्हरवेट ओबीज. आणि सेम इन फिमेल्स, कारण फिमेल्सचं जे पेल्विस असतं ते जनरली थोडंसं मोठं असतं. त्यामुळे इन फिमेल्स बायकांमध्ये 0.9 अँड अबव इज कन्सिडर्ड ॲज ओव्हरवेट ऑर ओबीज. ओके. पण सिम्पल बेसिक पॅरामीटर्स आहे. काही कुठली एक स्पेशल मशीन लागत नाही, काही नाही. बेसिक गोष्टी अगदी घरात सुद्धा चेक करता येऊ शकतात. हो, कसं चेक करायचं सर हे? वेस्ट चेक करतो आणि आपला जो हिप आहे त्यातला सगळ्यात ब्रॉडेस्ट पार्ट जो आहे तिथे मेजरमेंट घ्यायची. सो वेस्ट डिवायडेड बाय हिप. सो तसं बघायला समजा सेम असेल तर इट विल बी 1. आता वेस्टच्या बाबतीत मला मी जाड आहे म्हणून मी ते अगदीच बोलू शकतो हक्काने. सो काय होतं, वेस्ट मोजताना पोटावरती म्हणजे मोजायची का जिथे आपण पॅन्ट, कारण का आम्ही जनरली आयडियली जिथे पॅन्ट घालतो तिथे, म्हणजे आपलं जे हाड जे असतं इथे साईडचे जे हाड त्या लेवलला जनरली, कारण आपण त्या लेवलला आपण पॅन्ट घालतो. सो वेस्ट इज ॲट दॅट लेवल. बेंबीच्या लेवलला नक्कीच नाही. ओके, म्हणजे पोटाचा घेर नाही मोजायचा, कंबर मोजायची ऍक्च्युली. राईट. तुम्ही मगाशी BMIचं म्हणाला तर आपण एखादं एक्झाम्पल घेऊन, समजा एखादी व्यक्ती बाबा काय 90 किलोची आहे आणि तिचं वजन आता सेम. चांगला तुम्ही प्रश्न विचारला. समजा एखादी व्यक्ती आहे 90 किलो वजन आहे, पण त्या व्यक्तीचं हाईट जी आहे ती समजा जवळपास 5 फूट 10 इंच किंवा 6 फूट आहे. याचा अर्थ काय झाला, 6 फूट जर पकडलं तर 180 सेंटीमीटर्स, म्हणजे 1.8 मीटर झालं ते. बरोबर. तर त्या व्यक्तीचा जर तुम्ही BMI काढला तर त्या व्यक्तीचा BMI हार्डली तुमचा येईल 25-26च्या घरात. पण तीच व्यक्ती समजा एक दुसरी व्यक्ती आहे, वजन 90 किलो आहे पण उंची फक्त 5 फूट आहे. 5 फूट म्हणजे 150 सेंटीमीटर, म्हणजे 1.5. सो 1.8 तिकडे होतं आणि इकडे 1.5 आहे. त्या व्यक्तीसाठी BMI जो होईल तो जवळपास 34-35 होऊन जाणार. सो 10 पॉईंटने तेवढा BMI वाढून जाईल. बरोबर. सो हा फरक आहे की वजन सेम पण उंचीमध्ये फरक असल्यामुळे. हो हो, राईट. आणि ज्यावेळेस आपण ओबेसिटीला, आता सगळेजण म्हणतात की तो ग्लोबल हेल्थ इश्यू आहे वगैरे, ॲब्सोल्युटली. तर ओबेसिटी किंवा लठ्ठपणा खरं तर हा आजार आहे का, आणि त्याला आजारासारखं पाहिलं जातं का? कारण आपल्याकडे आपण सतत त्याला लाईफस्टाईल आणि लहानपणापासून होतं ना की नाही तो हेल्दी आहे आणि त्याचा बोन वेट जास्त, खात्यापित्या घरचा आहे, हे आपण इतकं कॉमनली बोलतो. करेक्ट. तो खरं तर आजार आहे या पद्धतीने त्याच्याकडे बघत नाही आपण. आपल्याला खूप सहज वाटतं की अच्छा आता वजन वाढलंय
आणि मग काय खाणंपिणं मानवलंय, बाळसं धरल्यासारखं, मग ते बाळसं कधी निघत नाही. तर त्या पद्धतीनंच बघतो, पण आपण त्याला आजार म्हणून बघत नाही. तर ओबेसिटी, लठ्ठपणा हा आजार आहे का? हो. सो सेंटर फॉर डिझीज कंट्रोल ही एक मोठी ऑर्गनायझेशन आहे USAची. सो त्यांनी जवळपास मोर दॅन 30 वर्षाआधी 1992मध्येच ओबेसिटीला एक डिझीज मान्य केलं आहे. अच्छा. सो इतक्या वर्षांपासून ओबेसिटी इज ॲक्च्युली अ डिझीज. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन WHO आपण सगळ्यांनी ऐकलं असेल, त्यांनीसुद्धा 2015मध्ये डिझीज मान्य केलं आहे त्याला. ओके. आता हे जगभरात जग जाहीर आहे की ओबेसिटी ॲक्च्युली एक आजार आहे आणि स्वतःहून आजार असूनच दुसऱ्या आजारांना सुद्धा ते जन्म देऊ शकतो. खूप सारे आजार आहेत, ते आपण बोलू नंतर. पण आपल्या भारतात थोडीशी वेगळी पद्धत असते. आपण ओबीज आहे हे मान्यच करत नाही. म्हणजे आता जसं तुम्ही बोलला की एखादा व्यक्ती जो थोडासा लठ्ठ आहे, ओव्हरवेट आहे, आपण त्याला दुसऱ्या शब्दामध्ये तो हेल्दी आहे. कुठल्या प्रकारे हेल्दी हे मला अजूनही कळलं नाही. हेल्दी म्हणजे ठीक आहे बाबा, त्याचं फिजिक आहे, त्या व्यक्तीला आपण हेल्दी म्हणू. पण जो व्यक्ती लठ्ठ आहे, ओबीज आहे, ओव्हरवेट आहे, आपण त्याला म्हणजे कॉमनली असं शब्द वापरतो, नाही नाही तो तर हेल्दी आहे म्हणून, खात्यापित्या घरचा आहे, आता जसं तुम्ही बोलला. तर हे मला वाटतं ही आपली भारतीय लोकांची थोडीशी मानसिकता अशी आहे की आपण ॲक्सेप्टच करत नाही की प्रॉब्लेम आहे म्हणून. पण सर काय होतं माहिती आहे का या बाबतीत ना, की जनरली असं होतं की खाणं आणि जाडी आणि त्या लठ्ठपणा ह्याच्याचे नाही, तो एवढंसं खातोय आणि मी एवढंच खातो, मी एक चपातीच खातोय आणि मी तरी आहे का, माझा काही प्रॉब्लेम नाही, मला चालता फिरता येतं, मी व्यवस्थित रोजचं कामं करतोय, उड्या मारतोय, पळतोय, जिने चढतोय, काही प्रॉब्लेम नाही. मग हे कुठला लठ्ठपणा किंवा कोणत्या जाडीला, कोणत्या वजनाला आपण हे अनहेल्दी आहे किंवा हेल्दी आहे, हे याला काही बेसिक पॅरामीटर लावू शकतो का सामान्य माणूस म्हणून समजून घ्यायला? की फक्त वाढलेलं वजन आणि वाढलेलं BMI हे एकच कॅल्क्युलेटर आहे त्याला आणि ते खूप त्याच्यावर सारे- असेल तर आपण अनहेल्दी आहोत. खूप सारे पॉईंट्स आहेत. पहिलं तर हे की जसं तुम्ही म्हणाला की फक्त वजन वाढलेलं आहे पण मी चालू फिरू शकतो, तर मग बाकी काय प्रॉब्लेम मला. हो, त्या पॉईंटला मे बी तुम्ही बाकी सगळ्या गोष्टी करू शकताय. पण जर हेच जर तुमचं वजन आत्ता जर राहिलं, आत्ता कारण मे बी तुम्ही यंग आहात, त्याच्यामुळे तुमची बॉडी सपोर्ट करते. हेच वजन जसं जसं वय वाढतं तसं आपोआपच वजन, कारण आपल्या फिजिकल ॲक्टिव्हिटीज हळूहळू कमी होतात. सो तसंच ते वजन आपोआप आत्ता समजा खूप ग्रॅज्युअली वाढतं आहे, पण तेच वजन 2 वर्षांनी 5 वर्षांनी ते आणखीन वाढावं लागेल. आणि मग तसं ते वाढलेलं वजन त्यावेळेस फिजिकल ॲक्टिव्हिटी तर कमी झालं, तुमचं बेसिक रुटीन चालणं फिरणं सुद्धा अफेक्ट करू शकतं. तर जर तुम्ही आत्ताच ॲक्ट नाही केलं तर ते नंतर तर मग पाणी अगदी डोक्यावरून निघून जाईल. तर त्याच्यामुळे वेळ असतानाच ॲक्ट करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि आपल्याकडे जसं मी म्हणलं ना, आपल्याकडे सवयच आहे की जोपर्यंत अगदी नाकापर्यंत येत नाही आणि अगदीच आता जमत नाही, तोपर्यंत आपण कुठलीच ॲक्टिव्ह गोष्ट किंवा हां बाबा त्याला बघितलं पाहिजे किंवा त्याला काही ॲक्टिव्ह इंटरव्हेन्शन केलं पाहिजे असं आपल्याकडे सवयच नाही. मला वाटते वर्षानुवर्षे ही पद्धत अशीच चालत चालली. ह्याच्या काही साईन्स असू शकतात की बाबा, म्हणजे हे जर ह्या बेसिकली धोक्याच्या घंट्यात ह्या जर गोष्टी दिसत असतील तर विचार करा, तुमच्या डॉक्टरला भेटा, असं बघायला आहे ना, बऱ्याचशापैकी सायन्स आहेत. आता सिम्पल खूप सारे लोक जे म्हणतात की हां मी चालू फिरू शकतो, तसं पाहायला गेलं तर जर तुम्ही एक सिम्पल टेस्ट केली, एक फ्लोअर, एक माळा तुम्ही पायऱ्या चढून बघा, 50 हे जे ओव्हरवेट ओबीज लोक आहेत त्यांना 50% लोकांना दम नक्कीच लागणार. जे नॉर्मल व्यक्तीला एक माळा चढल्यावर नाहीच लागला पाहिजे. सो दॅट मीन्स तुमची बॉडी सपोर्ट करत नाही आहे. पण हे त्यांना त्यावेळेस जाणवत नाही, किंवा जाणवलं तरी हां ठीक आहे, तर मी पायऱ्या चढलोच आहे त्याच्यामुळेच मला असं झालेलं आहे, ही मान्यता असते. दुसरं असतं की खूप साऱ्या लोकांना वजन जास्त, आता जसं सगळीकडेच वजन वाढलेलं असतं किंवा फॅट वाढलेलं असतं, तसं आपला हा जो गळा आहे या ठिकाणी सुद्धा असं एवढं फॅट असतं. किंवा आम्ही ॲज मेडिकोज आम्ही म्हणतो की त्या व्यक्तीला गळाच नाही आहे, डोकाने डायरेक्ट छातीच आहे. सो तशा लोकांमध्ये जेव्हा ते रात्री झोपतात त्यावेळेस त्यांना एक टर्म आहे स्लीप ॲपनिया म्हणतात त्याला. सो याच्यामध्ये काय होतं की आपले जे सगळे स्नायू जे आहेत ते झोपेमध्ये लूज होतात, रिलॅक्स होतात रादर. सो जेव्हा आपण ॲक्टिव्ह म्हणजे जागे आहोत त्यावेळेस ते स्नायू ॲक्टिव्ह असल्यामुळे ब्रिदिंगला काही प्रॉब्लेम होत नाही, आपण व्यवस्थित श्वास घेऊ शकतो. पण झोपेमध्ये स्नायू थोडेसे रिलॅक्स झाल्यामुळे त्या फॅटचं वजन आपल्या एअर पाईपवर पडायला लागतं आणि स्लोली ती छोटी व्हायला लागते. सो सुरुवातीला नॉर्मल घोरणं, स्नोरिंग होतं, त्याच्या पुढच्या लेवलमध्ये स्नोरिंगचं प्रमाण वाढतं आणि ते कधी या पॉईंटला पोचतं की ॲक्च्युली ती पूर्ण कोलॅप्स होऊन जाते आणि ब्रीदिंग होऊ शकत नाही. तशा वेळेस मग ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेशन कमी होतात, कार्बन डायऑक्साईड कॉन्सन्ट्रेशन वाढतात आणि ते
वाढलेले कार्बन डायऑक्साईड कॉन्सन्ट्रेशन आपल्या मेंदूला जागा करतात की ऑक्सिजन कमी झालेलं आहे म्हणून. तशा वेळेस झोपेतून खट करून जाग येते आणि मग आपण नॉर्मल असं ब्रीथ करतो. या गोष्टीला स्लीप ॲपनिया म्हणतात. सो ही एक गोष्ट आहे. बऱ्याचशा लोकांना वाटतं बाकी दिवसभर तर मी चालतो फिरतोय, पण हे झोपेत होतं हे कळत नाही. त्यांना काय वाटतं की मे बी एखादं वाईट स्वप्न पाहिलं त्याच्यामुळे झालंय की काय. तुम्ही आता म्हणाला तेव्हा लक्षात आलं की आपण अधिक एपिसोड केला तर बप्पी लहरी स्लीप अपनियानीच गेले आणि ते तुम्ही म्हटल्यानंतर लक्षात आलं की ते व्हिज्युअली पण आय कॅन अंडरस्टँड. राईट. सो ते आहे. त्याच्यानंतर फिमेल्समध्ये म्हणता येईल कॉमनली PCOD म्हणा, बऱ्याचशा फिमेल्समध्ये इनफर्टिलिटीचा इश्यू असतो विथ ओबेसिटी. हे सुद्धा एक कारण आहे की तुम्ही कन्सिडर केलं पाहिजे की नाही बाबा ॲक्च्युली हे PCODमुळे ओबेसिटी नाही तर ओबेसिटीमुळे PCOD आहे किंवा ओबेसिटीमुळे मला इनफर्टिलिटीचा इश्यू आहे. हे बऱ्याचशा लोकांना तेही माहिती नसतं. सो दॅट इज ऑल्सो ॲन अर्ली साईन. त्याच्या व्यतिरिक्त काही आपण नॉर्मली आता समजा बरेचसे लोक वर्षभरात एक बेसिक टेस्ट तर करतातच की बाबा मला माहिती तर पडलं पाहिजे काय माझी सिच्युएशन आहे. त्याच्यामध्ये बॉर्डरलाईन शुगर्स असतात, तुमचे कोलेस्ट्रॉल ॲबनॉर्मलिटीज असतात ज्याला आम्ही डिस्लिपिडेमिया म्हणतो. सो दीज आर ऑल इंडिकेटर्स. पण आपण काय ठीक आहे बघता येईल करू हे नाही, तिथे त्यावेळेस ॲक्शन घेणं फार महत्त्वाचं आहे. कोलेस्ट्रॉल तुम्ही ॲबनॉर्मलिटीज म्हटलं काय असतात त्या रेंज साधारण? कोलेस्ट्रॉल ॲबनॉर्मलिटीज आता त्याच्यामध्ये वेगळे वेगळे लेवल्स असतात. ट्रायग्लिसराईड्स असतात, LDL लेवल्स असतात, टोटल कोलेस्ट्रॉल असतं आणि HDL असतात. सो यापैकी HDL म्हणजे चांगला मानला जातो. सो ते 50च्या वर असलं पाहिजे. ओके. ट्रायग्लिसराईड्स 100च्या आत असले पाहिजेत, LDL 150च्या आत असले पाहिजेत आणि टोटल कोलेस्ट्रॉल 200च्या. म्हणजे ते एक असे एक बॉर्डर लाईन आहे की तिथून पुढे तुमची घंटी वाजली पाहिजे की नाही समथिंग आय हॅव टू डू. सर आता आपण ओबेसिटीबद्दल बोलतोय तर काय प्रमुख कॉजेस आहेत, काय कारणं आहेत वाढलेल्या वजनाचे? म्हणजे ते फक्त आत्ताचं सेडेंटरी लाईफस्टाईल आहे, कारण आपण बऱ्याचदा त्याच्याबद्दल बोलतो ना. आता ज्या पद्धतीनं सगळ्यांचंच काम झालेलं आहे, प्रत्येकजण किमान 6 ते 7 तास आपल्या कम्प्युटर लॅपटॉप्सवरती घालवतो. अगदी बरोबर. आणि खुर्चीत बसूनच काम असतं. ते झाल्यानंतर तुमचं शरीर, तुमचं मन, मेंदू एवढं थकलेलं असतं की मग उठून काही करण्याचा कंटाळा येतो, कारण त्या पद्धतीचं कामच आहे. आपण ट्रॅव्हलसुद्धा कारमधनं करतो, बाईकवरनं करतो, सगळं बसून आणि निवांतपणे कामं चाललेली असतात. आणि ते ब्लिंकिट सारख्या ॲप्समुळे बाहेर जाऊन भाजी बिजी आणण्याची पण वेळ येत नाही. आपण त्यासाठी सुद्धा गोष्टी घरात बसून मिळतात आपल्याला. तर फक्त लाईफस्टाईल हे लठ्ठपणाचं कारण आहे की आणखीन काय कारणं आहेत लठ्ठपणाची? खूप सारी कारणं आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट तर ही जाणीव असणं की बाबा हे हेल्दी फूड आहे आणि हे अनहेल्दी फूड आहे. आजकाल असं झालं ना की हेल्दी अनहेल्दीचा प्रश्नच येत नाही. माझ्या जिभेला जे चांगलं वाटेल तेच मी खाणार. अगदी कॉमन आहे. हे झालं एक. दुसरं ऑफकोर्स जसं तुम्ही म्हणाला की सेडेंटरी लाईफस्टाईल. आजकाल आता बसल्याच दिवसभराची कामं होतात, थकवा एवढा येतो की तिथून पुढे मग अगदी चालणं पण अवघड होतं. बाबा चला ठीक आहे काम झालं, खाली उतरलं, कॅब केली, घरी पोचलो, थकलोय, या तर काहीतरी ऑर्डर करा किंवा बनवण्याची तर इच्छाच राहत नाही. किंवा पॅकेज काही अगदी कॉमन आहे. पॅकेज गोष्टींमध्ये काय बनवलंय, कसं बनवलंय हे काहीच माहिती नाही आहे. सो या सगळ्या गोष्टींमध्ये फक्त हां बाबा मला चवेला हे आवडतं ना, मग मी ही अमुक जागेवरून ही गोष्ट मी मागवणार. आज मी थकलोय तर आज माझा मूड चेंज करण्यासाठी मी आज ही गोष्ट खाणार. खाली जाऊन घेऊन येण्याचेही कष्ट राहिले नाही. बिलकुल नाही, अगदी नाही, कोणीच करत नाही. म्हणजे मी तुम्हाला सांगतो अगदी 1 माळ्या 2 माळ्यावर राहणारे लोकसुद्धा लिफ्टचाच वापर करतात. कधी असा विचार नाही करणार की अरे कोण चालून जाईल एवढं पायऱ्यांवरून, ते राहिलंच नाही. सो हे मुख्यतः कारण आहेत. इझी अवेलेबिलिटी ऑफ फूड. अगदी लहान मुलांमध्ये पण तुम्ही बघाल की मला हे पाहिजे, चला आईवडिलांनी लगेचच, का तर एकटाच मुलगा आहे बाबा, मग त्याचे लाड कोण करणार. सर फक्त खाणं आणि म्हणजे लाईफ खाणं झालं ते सांगितलं, खाणं झालं, लाईफस्टाईल झाल्या आणि कमी फिजिकल ॲक्टिव्हिटी. सो किती मी बिझी असलो 24 तासातून 1 तास मी स्वतःसाठी काढणार. मग त्या 1 तासामध्ये आणि अगदी गरजेचं नाही की तुम्ही जिमलाच गेलं पाहिजे. बेसिक ॲक्टिव्हिटीज, सादर वॉक, ब्रिस्क वॉक, जॉग, रन, सायकल, स्विम, स्किप किंवा खूप सारे लोक अगदी लहानपणापासून किती सारे हॉबीज असतात त्यांच्या. सिम्पल बॅडमिंटन खेळणं म्हणा किंवा क्रिकेट खेळणं म्हणा. क्रिकेट चला ठीक आहे, क्रिकेट ॲक्च्युली त्याच्यामध्ये थोडीशी कमी फिजिकल ॲक्टिव्हिटी, बट स्टील यू आर डुईंग सम ऑफ दी अदर फिजिकल ॲक्टिव्हिटी. काहीतरी तुम्ही करताय. पण जर तुम्ही सगळं सोडून दिलं तर मग कसं होणार. बऱ्याचशा लोकांना हेच वाटतं की जिमला गेलं तरच फरक पडतो. अगदी गरजेचं नाही आहे. जिमला जाणं काही गरजेचं नाही आहे. बेसिक गोष्टी ठेवा तुम्ही. का नाही होणार तुमचं वजन कमी.
याच्या व्यतिरिक्त मग त्याचे आणखीन कारणं जर ह्या बेसिक गोष्टी आहेत, मेजॉरिटी लोकांमध्ये हेच कारण आहेत. ओके. त्याच्या व्यतिरिक्त मग म्हणता येईल की हेरिडिटरी कारणं असतात, म्हणजे आईवडिलांमध्ये होतं, मुलांमध्ये आलं. त्याच्या व्यतिरिक्त काही सर्टन मेडिकेशन्स असतात ज्याच्यामुळे होतं. काही स्वतःचे आजार, जसं थायरॉईडचा आजार, थायरॉईडच्या आजारामध्ये बऱ्याचशा लोकांना वेट गेन होतो. त्याच्या व्यतिरिक्त काही लोकांना थोडेफार सायकोलॉजिकल इश्यू असतात, डिप्रेशनचे इश्यू असतात, एन्झायटी इश्यू असतात, आणि त्याच्यासाठी सुद्धा ते जे मेडिकेशन घेत असतात त्या मेडिकेशनचा सुद्धा वजन वाढणं हा एक साईड इफेक्ट आहे. अच्छा. पण ते असं आहे ना, ती एक विशेष सायकल आहे. म्हणजे एकामुळे दुसरं, त्याच्यामुळे पुन्हा वजन वाढणं. म्हणजे काही लोक फक्त वजन जास्त आहे त्याच्यामुळे सुद्धा डिप्रेशनमध्ये जातात, आणि ते डिप्रेशनमध्ये गेल्यामुळे सगळ्यात कॉमन गोष्ट काय करतात, खाणं. मग मी हे खाणार, मी ते खाणार, ते खाल्ल्याने मला बरं वाटतं, मग मी त्या डिप्रेशनमधून बाहेर येतो. आणि ते काय खाणं, म्हणजे ऑफकोर्स त्या सगळ्या जंक फूडच असतात. ते खाल्ल्यामुळे आणखीन माझं वजन वाढणार, आणखीन वजन वाढलं, आणखीन मला डिप्रेशन मी जाणार. मग ही सायकल ती सायकल कुठेतरी ब्रेक करावी लागते. हे झालं. याच्या व्यतिरिक्त काही, जसं आपण अनुवंशिक म्हणलो, काही सर्टन सिंड्रोम्स असतात. कॉमनली डाऊन सिंड्रोम म्हणा, एक थोडा वेगळा टर्म आहे, प्रॅडर-विली सिंड्रोम, तो अगदी लहान मुलांमध्ये असतो. काही जीन्सच्या ॲबनॉर्मॅलिटीमुळे असतो, त्याच्यामुळे सुद्धा ओबेसिटी असू शकते. अच्छा. तुम्ही आता एवढ्या लोकांसोबत हे काम करता, तर लाईफस्टाईलमध्ये ज्या पहिल्या 2-3 गोष्टी म्हणाल त्या, आणि बाकी ह्या सगळ्या ज्या तुमच्या हातात नसणाऱ्या काही गोष्टी आहेत त्या, सो हातात नसणाऱ्या गोष्टींमुळं लठ्ठपणा असण्याचं पर्सेंटेज किती आहे? कमी आहे. म्हणजे जेवढे पेशंट्स येतात त्यापैकी आय वुड से 10 ते 20 किंवा 10-15% मॅक्सिमम लोक हेच मेन कारण, मी तुम्हाला आधी सांगितलं, मेन कारण हेच आहे, फूड अँड लॅक ऑफ फिजिकल ॲक्टिव्हिटी. मॅक्सिमम कारण हे आहे. 80 ते 85% लोकांनी जर हा काम केलं का नाही होणार? बापरे. म्हणजे मलाच ती चिमटा बसला माझा स्वतःला. सर, ओबेसिटी किंवा लठ्ठपणाच्या बाबतीत अशा कुठल्या 2 किंवा 3 गोष्टी असू शकतील ज्याच्याबद्दल अजिबात फार कोणी बोलत नाही किंवा ज्याच्याकडे आपण खूप दुर्लक्ष करतो? एक म्हणजे की ॲक्सेप्टन्स, की बाबा हो ठीक आहे, मला प्रॉब्लेम आहे, हे याच्याबद्दल कोणीच, म्हणजे स्वतः कधी कोणी ॲक्सेप्टच करणार नाही की मी आहे म्हणून, किंवा मला तो प्रॉब्लेम आहे म्हणून मी नाहीच ॲक्सेप्ट करणार. लोक काही बोलू द्या, हे असं आहे, लोक समोर बोलत नाहीत, लोक पाठीमागे बोलतात, भले ते आपण ऐकतो, पण आपण काय करतो, ठीक आहे माझ्याबद्दल वाईट बोलतात असं बोलतात, आणि आपण त्या गोष्टीला ॲक्सेप्ट करत नाही. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे जी मला असं सांगायची वाटते, की सेल्फ रेकग्निशन जे आहे, की तुम्ही करा, माहिती करा की बाबा मला माहिती आहे की बाबा माझा प्रॉब्लेम आहे, आणि माझ्याचकडे त्याचं सोल्युशन, 4 लोकांकडे नाही आहे त्याचं सोल्युशन. जे मला बोलणारे बोलतच राहणार आहे, पण मी जर स्वतःहून ॲक्ट नाही केलं त्या गोष्टीवर, तर ते बोलणारे नेहमीच बोलत राहतील. बरं, आता याच्यामध्ये असं आहे की फक्त हे जाणीव असणं की बाबा ठीक आहे 4 लोक बोलत आहेत म्हणून मला काय करायला पाहिजे असं नाही. ठीक आहे, तुम्ही आहात पॉझिटिव्ह, म्हणजे तुमचं वजन जास्त आहे, पण मी त्या गोष्टीला घेऊन मी डिप्रेशनमध्ये जाणार असं नाही. माझी बॉडी अशीच आहे आणि मी त्याला छान फ्लॉन्ट करेन किंवा त्याच्यासोबत चांगलं जगेन, हा एक विचार झाला. ज्यावेळेस आपण म्हणतो की वाढलेल्या वजनामुळे तुम्हाला इतर आजार होतात किंवा इतर आजारांची रिस्क असते, त्यावेळेस ती काय रिस्क असते? कारण आपल्याला तर ते इतकं सहज आहे ना की वजन वाढलंय पण मला माझी सगळी कामं करता येतात, मला उठता बसता येतं, मला माझ्या गोष्टींना काही त्रास होत नाही, कधीतरी जिना चढताना उतरताना धाप लागेल, पण ठीक आहे, म्हणजे ते आपल्याकडे लिफ्ट असते त्याच्यामुळे काही टेन्शन नसतं. बरोबर. तर वाढलेल्या वजनामुळे इतर काय काय आजार बळावू शकतात? खूप सारे आजार आहेत, म्हणजे तसं पाहायला गेलं तर मोठी लिस्ट आहे. आपण अगदी जे कॉमन लोकांना माहिती आहे त्याच्याबद्दलच बोलू. सगळ्यात कॉमनेस्ट गोष्ट म्हणजे डायबिटीज. आता ओबीज लोकांमध्ये डायबिटीज जवळपास, म्हणजे 10 ओबीज लोक आहेत तर त्यामध्ये जवळपास 7 ते 8 लोकांमध्ये तुम्हाला डायबिटीज दिसेल, इतकं कॉमन आहे. ओके, ओबेसिटीमुळे डायबिटीज कसं होतं, तितकं जास्त ग्लुकोज आहे शरीरामध्ये, तितके जास्त फॅट सेल्स आहेत, तेवढं जास्त इन्सुलिन सिक्रीट करावं लागतं. एका प्रमाणानंतर कुठेतरी ते लिमिट होऊ शकतं, तेवढा जास्त येणं, आणि एका प्रमाणानंतर त्याची ॲक्शन तेवढी थांबते. तशा वेळेस काय होतं, इन्सुलिनचा रेझिस्टन्स येतो. इन्सुलिन रेझिस्टन्स झाल्यामुळे की ते फॅट्स आहे, ते जे ग्लुकोज आहे ते ब्रेकडाऊन होऊ शकत नाही, आणि मग दॅट गेट्स कन्वर्टेड इंटू डायबिटीज. डायबिटीज अर्थात काय आहे की शुगर आहे, इन्सुलिन आहे, पण ते ॲक्ट करत नाही, सो दॅट इज डायबिटीज. आणि आपण जेव्हा डायबिटीज म्हणतो, डायबिटीज आपल्या सगळ्या शरीराच्या अवयवांवर साईड इफेक्ट्स किंवा त्याचे इफेक्ट्स दाखवतो.
मेंदूवर करतो, डोळ्यांमध्ये करतो, डोळ्यांचं आपलं जे बुबुळ असतं त्याच्यावर करतो, आपल्या हार्टवर तर करतो. डायबिटीज पेशंट्समध्ये हार्ट डिझीज किंवा ब्लड प्रेशर होण्याचे खूप जास्त प्रमाण आहे. अशा पेशंट्सना हार्ट अटॅक होण्याचे सुद्धा खूप जास्त प्रमाण आहे. डायबिटीजचा इफेक्ट आपल्या नसांवर होतो, त्याला न्यूरोपॅथी म्हणतात. डायबिटीजचा इफेक्ट आपल्या किडनीवर होतो, त्याला क्रॉनिक किडनी डिसीज म्हणतात. डायबिटिक नेफ्रोपॅथी म्हणतात. त्याचा दुष्परिणाम आपल्या ब्लड वेसल्सवर होतो, त्याला एन्जिओपॅथी म्हणतात. सो एकूण एक अवयव जो आहे तो डायबिटीजमुळे खराब होऊ शकतो. हे झालं डायबिटीजबद्दल. जेव्हा आपण म्हणतो की वजन जास्त आहे, ओबीज आहे, तर याचा अर्थ ऑफकोर्स कोलेस्ट्रॉल जास्त असणारच. कोलेस्ट्रॉल सगळ्यांना माहिती आहे की ते ब्लड वेसल्समध्ये क्रॉनिक इन्फ्लमेशन करतं, त्याचे प्लाक्स तयार करतं आणि दीज प्लाक्स नंतर ते क्लॉट्समध्ये कन्वर्ट होतात आणि ज्याचा इफेक्ट म्हणजे हार्ट अटॅक येतो आपल्याला. तो आता जसं हे जे प्लाक्स आहेत किंवा हे जे कोलेस्ट्रॉल्स हार्टच्या ब्लड वेसल्सला ब्लॉक करू शकतो, तसंच ते मेंदूच्या वेसल्सला पण ब्लॉक करू शकतो. त्याला आपण म्हणतो स्ट्रोक आला. हे बॅड कोलेस्ट्रॉलबद्दल बोलतो आपण. हां, गुड कोलेस्ट्रॉल, बॅड कोलेस्ट्रॉल हे नाही, पण तसं बघायला तर ट्रायग्लिसराइड्स, LDL लेवल्स, कोलेस्ट्रॉल लेवल हेच जास्त असतात. HDL फार कमी प्रमाणात वाढलेलं असतं. सो त्या ब्लड वेसल्स मेंदूच्या वेसलला ब्लॉक केलं तर स्ट्रोक होऊ शकतो. पोटाच्या आतड्यांना जर ब्लॉक केलं तर त्याच्यामुळे आतड्यांचा गँग्रीन होऊ शकतो. किडनीच्या ह्याला जर हे केलं तर रिनल शटडाऊन होऊ शकतो. सो कुठल्याही ब्लड वेसलला जर त्यांनी ब्लॉक केलं तर त्याचा ब्लॉकेज होण्यामुळे तो भाग डेड होऊन जाईल. सो त्याचा तो दुष्परिणाम आहे. राईट. आणि सर तुम्ही मगाशी बोलता असं एक दोनदा म्हणून गेलात की जाडीमुळं तुमच्या बाकी अवयवांवरती प्रेशर येतं, बाकी अवयवांवरती लोड येतो. म्हणजे नक्की काय होतं? म्हणजे नक्की काय, आता समजा एखादा नॉर्मल व्यक्ती आहे, त्याचं नॉर्मल वजन त्याच्या उंचीसाठी त्याच्या वयासाठी नॉर्मल वजन आहे, तर त्याचे जॉईंट्स जे आहेत ते तेवढं नॉर्मल वजन बेअर करू शकतात. पण समजा तोच व्यक्ती त्या व्यक्तीने समजा 40-50 किलो वजन गेन केलं, त्याचं वाढलं कुठल्याही कारणामुळे, तर मग काय होणार, त्याचे जे गुडघे आहेत, नी जॉईंट जे आहेत किंवा हिप जॉईंट जो आहे, तेवढं एक्सेस वजन त्यांना बेअर करावं लागणार आहे. तेवढं एक्सेस वजन बेअर करायला लागल्यामुळे जॉईंट सर्फेस जे आहे ते घासले जाणार आणि त्याच्यामुळे त्या घर्षणमुळे ते जॉईंट सर्फेस लवकर खराब होणार, ज्याला आपण ऑस्टिओपोरोसिस वगैरे म्हणतो. ओके. आणि जे आपण म्हणायचो की गुडघ्यांचा त्रास, कमरेचा त्रास, हा म्हातारपणाचा जो त्रास आहे तो अगदी यंग लोकांमध्ये सुद्धा दिसायला येतो. त्याच्या मागचं कारण हे की तेवढं एक्स्ट्रा वजन त्याची बॉडी किंवा त्याचे जॉईंट्स बेअर करतायत. सो एक उदाहरण देतो मी तुम्हाला एक सोप्या प्रकारे समजवण्यासाठी की समजा एक नॉर्मल ट्रक आहे, ती नॉर्मल रस्त्यावरून चालते तर एकदम व्यवस्थित चालू शकेल. पण आता तीच ट्रक जर समजा पूर्णपणे लोडेड आहे, जेव्हा ती लोडेड असेल तेव्हा नॉर्मल रस्त्यावर सुद्धा स्लोच चालणार आहे कम्पेअर्ड टू जेव्हा ती एम्प्टी असेल किंवा नॉर्मल त्या ट्रकमध्ये जेव्हा एक्स्ट्रा लोड भरलेला नाही आहे. तेच समजा ट्रक घाटात जसं चढत असेल किंवा ते कम्पेअर टू एक व्यक्ती पायऱ्या चढत असेल, त्या पायऱ्या म्हणजे घाट आहे समजा, तर घाटात चढताना ती ट्रक एकदम पहिल्या गेअरमध्ये हळू ऊ करूनच चढू शकते, फास्ट चालूच शकत नाही. तेच सिमिलर आहे, लठ्ठपणा असलेला व्यक्ती, ओबीज इंडिव्हिज्युअल पायऱ्या चढताना सुद्धा नॉर्मल चढूच शकत नाही, त्याला दम लागणार, त्याला धाप लागणारच आहे. सो तेच जर एक्स्ट्रा वजन जर काढलं, त्या ट्रकचा जर लोड काढला तर ती ट्रक एकदम नॉर्मल चालायला लागेल. हेच नॉर्मल जर त्या ओबीज इंडिव्हिज्युअलने जर वजन कमी केलं तर तो सुद्धा हेल्दी होऊन जाईल आणि त्याची जी रिस्क वाढलेली आहे बाकी आजार होण्याची ती रिस्कसुद्धा कमी होऊन जाईल. किंवा काही प्रमाणात काही पेशंट असे असतात ज्यांना ऑलरेडी तो आजार झालेला आहे, ब्लड प्रेशर आहे, शुगर्स आहे, किंवा काही फिमेल्स ज्यांना PCOD, इन्फर्टिलिटीचा जो इश्यू आहे, ते वजन कमी केल्याने ते हॉर्मोनल चेंजेसमुळे शुगर्स इम्प्रूव्ह होतात. शुगर्स इम्प्रूव्ह झाल्यामुळे मेडिकेशन जे ते 4-4, 5-5 ड्रग्स घेतात शुगर्स कंट्रोल करण्यासाठी किंवा BP कंट्रोल करण्यासाठी, त्याचं प्रमाण या तर अगदी मिनिमम होतं किंवा काही पेशंट्समध्ये ते एकदम बंदसुद्धा होऊन जातं. तर एखादा व्यक्ती ज्याला आयुष्यभरासाठी शुगरचे मेडिकेशन, BPचे मेडिकेशन घ्यायचे आहेत, त्याला जर सांगितलं की बाबा एखादी अशी ट्रीटमेंट आहे ज्यांनी भलेही 4-5 वर्षांसाठी किंवा 5-10 वर्षांसाठी तुझे ते मेडिकेशन बंद होऊन जाईल, तर त्या व्यक्तीसाठी तर ते बोनसच आहे. तो व्यक्ती कधीही ती ट्रीटमेंट ॲक्सेप्टच करेल. शिवाय त्याचे कॉस्ट इम्पॅक्टसुद्धा हा सुद्धा विचार करा. म्हणजे काही लोकांना वाटतं की बेरियाट्रिक सर्जरी खर्चिक आहे, पण जर तुम्ही त्या मेडिकेशनचा कॉस्ट
त्या 10 वर्षांसाठी जर काढला तर त्या सैरीपेक्षा नक्कीच दुप्पट तिप्पट त्याची कॉस्ट जाईल. आणि त्याच्याशिवाय काय आहे की मेडिकेशन्स हे ट्रीट नाही करत आहेत, हे फक्त कंट्रोल करत आहे. कंट्रोल करण्यात आणि ट्रीट करण्यात फरक आहे. सो बेरियाट्रिक सर्जरीने तुमचे हे जे आजार आहेत ते रेमिशनमध्ये म्हणजे म्हणता येईल काइंड ऑफ हायबरनेशनमध्ये जातात, की त्या काळा मे बी वर्षभर काय असे ना तुम्हाला त्याची मेडिकेशनची गरज या तर एकदम मिनिमम झाली किंवा बंद झाली. सो हा एक प्रकारचा फायदाच आहे ना की बाबा मला त्या काळासाठी का होईना औषध गोळ्या खायची गरज नाही. तर तुम्ही ट्रकचं उदाहरण दिलं तर मला खूपच ते रिलेट झालं की लिटरली जे हेवी ड्युटीचे ट्रक असतात त्यांचा मेंटेनन्स सतत निघतो आणि ते 5-6 वर्षात खराब होतात, बदलावे लागतात. आणि जे नॉर्मल फ्लाईटचे ट्रक असतात ते 15-20 वर्षात चालून जातात. अगदी बरोबर, अगदी बरोबर. आणि काम काढतात तेव्हा खूप जास्त काम काढतात. खरं तर ते असं होतंय का की बॉडी पॉझिटिव्हिटी आपण एक एक्सक्यूज म्हणून वापरतोय स्वतःवरती काम करण्यासाठी. कारण बहुतेक लोक बघणारी काही लोकांना पटणार नाही हे आणि काही लोक त्यामुळे शिव्या घालतील. पण मी स्वतः तो व्यक्ती होतो किंवा आहे अजूनही काही अंशी की मी त्या गोष्टी फक्त डिले केलेल्या आहेत. आत्ता माझ्या आयुष्यात त्याने फार फरक पडतोय का, आत्ता माझ्या आयुष्यावर ते रेस्ट्रिक्शन देतात का, तर नाही. माझ्याकडनं आत्ता बेसिक मॅनेजेबल माझी दिवसाची कामं पूर्ण होत आहेत का, तर कदाचित होत आहेत. पण मग त्याला कुठे नाही मी आहे तसाच आहे, मी डबल हाडाचा आहे. आणि आपल्याकडे ते आपण इतकं ते आता सोशली एक्सेप्टेबल झालं आहे जाड असणं दिसणं. नाही अर्थात याचा अर्थ कुणी कोणाला हिणवू नये त्याच्याबद्दल, त्याच्यामुळे तुमच्या मानसिक स्वास्थ्यावर परिणाम होणार नाही याची काळजी घ्यावी. पण हे बॉडी पॉझिटिव्हिटी स्वतःवर काम करण्याचं एक एक्सक्यूज बनलं आहे का? काही प्रमाणात हो. जसं आधी होतं की बरेचसे लोक बॉडी शेमिंग करायचे, त्याच्याने बरेचसे लोक म्हणजे ॲक्टिव्हिटीज करायचे नाही, लोकांमध्ये मिळून मिसळून राहायचे नाही. की काय बाबा 4 लोक माझ्याबद्दल बोलतात तर मी तिकडे जाणारच नाही किंवा त्यांच्यामध्ये मिळून मिसळून राहणारच नाही, मी बरा आणि माझा एकटेपणा बरा. पण त्याच्यामुळे काही प्रमाणात डिप्रेशन, एन्झायटी या सगळ्या गोष्टी खूप वाढल्या होत्या. आता एक गोष्ट चांगली झाली आहे की एव्हरीवन इज कमिंग आउट की बाबा ह्या गोष्टी नाही झाल्या पाहिजेत, जसे आहात तसे एक्सेप्ट करा स्वतःला आणि तुम्ही तुमचं सगळं करू शकताय. त्या पॉईंटला तुम्ही करू शकताय. ही एक चांगली गोष्ट आहे की गिल्ट नाही असला पाहिजे आणि तुम्ही सगळ्या गोष्टी करा आणि छानपैकी एक्सेप्ट करून करा की बाबा मी आहे असा. पण कुठेतरी ती जाणीव पण ठेवा की तुमचे अवयव, जसं ओंकार बोलले की तुमच्या अवयांना हे माहिती नाही आहे की तुम्हाला ते एक्सेप्ट करायचे म्हणून. त्यांना जी रिस्क वाढलेली आहे ती रिस्क वजन जास्त असल्यामुळे ती राहणारच आहे. सो त्याच्यामुळे तुम्ही सायमल्टेनियसली सोबत हे काम केलंच पाहिजे की मी माझ्या अवयांसाठी, माझ्या शरीरासाठी, मला स्वतःला हेल्दी राहण्यासाठी मी काहीतरी ॲक्टिव्ह स्टेप्स घेतलेच पाहिजेत. आणि ते जेव्हा तुम्ही ॲक्टिव्ह स्टेप्स घ्याल, तुम्ही हेल्दी व्हाल, त्यावेळेस तुमचं वजन जे आहे ते आपोआप कमी होईलच आणि तुमचं जे लुक्स आहे ते आपोआपच इम्प्रूव्ह होणार आहेत. पण ते लुक्स हे बाय प्रॉडक्ट आहे. ऑफकोर्स माझ्या हार्टसाठी, माझ्या किडनीसाठी, माझ्या गुडघ्यांसाठी वजन कमी होणं जास्त गरजेचं आहे अगदी दॅन लुक्ससाठी. अगदी बरोबर. आता हार्टसाठी तुम्ही कुठल्याही हार्टच्या डॉक्टरकडे गेला तर पहिले ते काय विचारतात, तुम्ही चालता की नाही, वॉकिंग किती आहे तुमची. बरेचसे लोक हो चालतो, किती चालतं, हां नॉर्मली घरामध्ये इकडे तिकडे चालतो. तसं पाहायला गेलं तर त्यांचे दिवसभराचे मोजून 2000 स्टेप्स पण होणार नाहीत. पण दॅट इज नॉट कन्सिडर्ड ॲज वॉकिंग. ते चालणं अगदी नाहीच्या बरोबर आहे. सो या गोष्टींचा फरक पडतो, तुमच्या हार्टवरच फरक पडणार आहे. बाकीचे अवयव तर आहेत, पण आपण जसं म्हणतो की सगळ्यात महत्त्वाचं अवयव आपला हार्टच आहे. हार्ट बरोबर नाही तर मग बाकी कसं चालणार, पंपिंगच होणार नाही. बरोबर. सो त्यासाठी तुमच्या हार्टला जर हेल्दी ठेवायचं आहे, सो यू हॅव टू डू समथिंग. हे मला सगळं मान्य आहे की फ्युचरमध्ये मला त्रास देणार आहे, भीतीदायकच आहे. पण काय होतं सर, माझ्या अनुभवातनं लक्षात आलं की हे डाएट असेल, एक्सरसाइज असेल, हेल्दी खाणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी किती केलं तरी नाही काही फरक पडत. कुठेतरी बाबा 95चं 90 होतं, 90चं 88 होतं, पण परत ते थोडं हल्लं की वाढतं. हे मग सतत त्या आयुष्यभर मी त्या प्रेशरमध्ये जगायचं का, असा प्रश्न पडतो. हे मला मान्य आहे की डाएट असेल, एक्सरसाइज असेल, पण कित्येकदा हे करूनही कमी होतच नाही. मी खूप कष्ट घेऊन 95चं ते 93 होतं, पण ते 93चं 85 होतच नाही. किती कष्ट घेतले आणि मग मी गिवअप करतो. हा जो प्रॉब्लेम आहे हा जवळपास 90% लोकांचा प्रॉब्लेम आहे की मी सुरुवात केली, मी खूप एन्थू होतो, हां मला करायचं आहे, आता मी आजचा दिवस आहे. किंवा बऱ्याचशा लोकांचं असतं न्यू इयर रेझोल्युशन की आता यावर्षी तरी मी ठरवलं मी जिमला जाणार, मी हे करणार, मी डाएट करणार. होतं काय की सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही सुरू करता, डाएट सुरू करता, थोडी फिजिकल ॲक्टिव्हिटी सुरू करता, वजन हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते.
पण मग एका पॉईंटनंतर तो प्लॅटो फेज येतो आणि तिथून पुढे मग तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी तो प्लॅटो फेज जात नाही. आता याच्यामध्ये 2 गोष्टी आहेत. 90% लोक या पॉईंटला सोडून देतात. सोडलं तर नक्कीच जेवढं कमी झालं आहे त्याच्यापेक्षाही बाउन्स बॅक होऊन वाढणारच आहे. पण जे लोक कन्सिस्टंट राहिले त्यांचं हळूहळू जाईल, फक्त वेळ लागेल. पण हां, मे बी आणखीन एक गोष्ट ही आहे की कन्सिस्टन्सी राहत नाही बऱ्याचशा लोकांमध्ये. आणि 90वरून समजा तुम्ही अपेक्षा करताय फक्त डाएट आणि एक्सरसाइजने की 90वरून मी 60वर जाईन, इम्पॉसिबल नाही म्हणणार, पण खूप अवघड आहे. मी इम्पॉसिबल कारण मी स्वतः मानतो इम्पॉसिबल कुठलीच गोष्ट नाही. तुम्ही सुद्धा पाहिलं असेल किती लोकांचे उदाहरणं यूट्यूबवर याच्यावर त्याच्यावर बघता की या व्यक्तीने 30 किलो कमी केलं फक्त डाएट करून, फक्त एक्सरसाइज करून. म्हणून मी मान्य करतो की ते इम्पॉसिबल नाही आहे, पण ते सगळ्यांच्याही बस की बात नाही आहे. अगदी खरं आहे. सो तशा वेळेस मग डाएट, एक्सरसाइज, लाईफस्टाईल चेंजेससोबत काही आणखीन ॲडिशनल गोष्टी लागतात तुम्हाला आणि त्यावेळेस मग आमचा रोल येतो. आपण ज्यावेळेस ओबेसिटीबद्दल पण म्हणतो, आता हे तर लक्षात येतं की तो खरं तर त्याला आजारासारखं पाहिलं पाहिजे. तुमच्या इतर सगळ्या अवयवांवर आणि तुमच्या एकूणच आयुष्यावर खूप मोठा त्याचा परिणाम होत असतो. पण ज्यावेळेस वजन कमी करायचं आहे तर त्याचे काय हेल्दी अप्रोचेस असतात? कारण आत्ता आपल्याकडे म्हणजे आपण एक ईटिंग डिसऑर्डर्सचा पण एक मागे एपिसोड केला होता, तर त्याच्यामध्ये हेच जे वजन कमी करण्याचं भूत जे सवार होतं लोकांच्या डोक्यावरती आणि मग त्याच्यानंतर मग लोक वेड्यासारखे खाणंच बंद करतात की आणि मग ते क्रॅश डाएट्स करतात आणि मग इंटरमिटेंट फास्टिंग पासून उलट्या काढणं खाल्लेलं पासून असे वेगवेगळे अघोरी उपाय करायला लागतात कारण त्यांना ना पटकन ते वजन बारीक करायचं असतं. तर एकतर वजन बारीक होण्यासाठी म्हणजे वजन कमी होण्यासाठी काय काय पॉसिबल वेज असू शकतात आणि त्यातला हेल्दी अप्रोच कसा असू शकतो? म्हणजे हे कळतच नाही ना. आपण हे बऱ्याचदा ऐकतो की एका महिन्यात 10 किलो कमी झाले, 15 किलो कमी झाले. ते हेल्दी आहे का, ते नाही का, आणि तसं केल्याने काही दुसरा पण तोटा होईल का? आणि सो एक हे आहे की सरळ सोपं तर काहीच नाही याच्यामध्ये. आणि क्रॅश डाएट्स म्हणा किंवा सडन वजन कमी करणं इज ऑलवेज अँड ऑलवेज अनहेल्दी. हे अगदी चुकीचं आहे. हे कधीच नाही केलं कारण त्याच्याने नक्कीच शरीरावर दुष्परिणाम होतात. एकदम झपाट्याने वजन कमी फक्त आणि फक्त सर्जरीमुळेच होऊ शकतं. त्याच्याबद्दल आपण बोलूया. पण हेल्दी ऑप्शन्स काय आहेत? तर सगळ्यात पहिलं की 1 महिन्यात माझ्याकडून डाएट करून मी 10 किलो, 15 किलो, 20 किलो नाही करणार आहे आणि नाही केलंही पाहिजे. तर मला मग कुठलाही तो व्यक्ती काही सांगू द्या मला की माझा एवढा 10 वर्षांचा 20 वर्षांचा एक्सपिरियन्स आहे, नाही चालणार. कारण त्याचे शरीरावर दुष्परिणाम होणारच आहेत. आणि तो मोमेंट तुम्ही महिनाभर करून समजा अगदीच तुम्ही कमी जरी केलं, तुम्ही ती डाएट सोडली की परत ते वजन तुमचं वाढणारच आहे. सो हे एक अनहेल्दी आहे. अंडरस्टँडिंग की माझ्या गरजा काय आहेत आणि मला किती खाण्यापिण्याची आवश्यकता आहे. सो त्याच्यानुसार जो मी एक डाएट चार्ट बनवेन, तो डाएट चार्ट मला रेग्युलरली फॉलो करायचा आहे. ना 1 महिना ना 2 महिने, मी तर म्हणेन आयुष्यभरासाठी. ओके. पण त्याच्यामध्ये असं अगदी गरजेचं नाही असलं पाहिजे की बाबा मी एकदमच स्ट्रिक्टली या सगळ्या गोष्टी. काही त्याच्यामध्ये प्लस मायनस थोडेफार आपण माणसं आहोत. कुठली एक गोष्ट आपण जर आयुष्यभर केली तर त्याला बोर होणारच होणार आहे. कुणीच करू शकत नाही. सो त्याच्यामध्ये थोडेफार मायनर चेंजेस इकडे तिकडे करून नक्कीच करता येतात. पण ती गोष्ट सातत्याने केली पाहिजे. कन्सिस्टन्सी फार महत्त्वाची आहे. तुम्ही कन्सिस्टन्सी सोडली तुम्ही कुठल्याच म्हणजे क्षेत्रात काहीच करू शकत नाही. कन्सिस्टन्सी फार महत्त्वाची. हे झालं एक. दुसरं एक्सेप्ट करणं की जेवढं इनटेक येतोय तेवढं आउटपुट पण तर निघाला पाहिजे. म्हणजे एनर्जी इनटेक जेवढा आला, आउटपुट जर झालाच नाही, जसं आपण बोललो सेडेंटरी लाईफस्टाईल, बसल्या बसल्या एनर्जी एक्सपेंडिचर होणारच नाही. सो कोणीही व्यक्ती कितीही बिझी का असेना, मला असं वाटतं की 24 तासातून 1 तास त्या व्यक्तीने स्वतःसाठी नक्कीच काढला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये तुम्ही बेसिक गोष्टी करा. कुठलीही बेसिक एक्सरसाइज म्हणा किंवा कुठली फिजिकल ॲक्टिव्हिटी जी तुम्हाला आवडते. काय आहे, समजा मला आवडतं समजा सायकल करणं आणि मला सांगितलं नाही तुम्ही जिमला जा, मी 4 दिवस करेन, 8 दिवस करेन, महिनाभर करेन. महिन्याभरानंतर मला वैताग येईल, मी नाही करणार आता, मला नाही आवडत ते. जबरदस्तीची कुठलीच गोष्ट नाही करू शकत माणूस. तुम्हाला सायकलिंग आवडते, करा ना तुम्ही. सायकलिंगने सुद्धा खूप जास्त कॅलरीज लॉस होतो, कॅलरी आउटपुट तुमचा वाढू शकतो. तर जी आवडती गोष्ट ती करा. पण जबरदस्तीने का, तर या व्यक्तीने मला सांगितलं की जिम करा किंवा या व्यक्तीने मला सांगितलं की नाही बाबा मला सायकलिंग आवडतं पण मी स्विमिंगला जा, मग नॉट एट ऑल रिक्वायर्ड. या 2 गोष्टी. तिसरी गोष्ट जी आता बऱ्याचशा लोकांमध्ये तुम्ही ऐकलं असेल किंवा
मी सुद्धा कधी कधी अनुभवतो, तुम्ही अनुभवतो की क्रेविंग्स होतात. हो. सकाळी उठलं की अरे काहीतरी खायचं आहे, 2 तासानंतर काहीतरी कामाचं हां हे थोडंसं खाल्लं तर मला बरं वाटेल. तर या ज्या गोष्टी आहेत याच्यामध्ये तुम्ही हेल्दी ऑप्शन्स ठेवा. बरेचसे हेल्दी ऑप्शन्स आहेत, पण आपण काय फक्त मी तेच बोललो ना की आपण फक्त जिभेच्या ह्याच्यासाठी जातो. खूप सारे हेल्दी ऑप्शन जे टेस्टीसुद्धा आहेत, तुम्ही त्या ऑप्शन द्या. घरात जर तुम्ही हेल्दी ऑप्शन्स ठेवले तर आपला हात नेमका बरोबर त्याच गोष्टींवर जाईल. घरात जर आपण चिप्स आणि या सगळ्या गोष्टी तर आपला हात बरोबर त्याच गोष्टींवर जाईल. राईट. सो तशा गोष्टी तुम्ही घरात ठेवूच नका. तुमचंही हेल्थ चांगली मेंटेन राहील, तुमच्या फॅमिली मेंबर्स येईल आणि अगदी तुमच्या मुलाबाळांची हेल्थ राहील. कारण ते सुद्धा लहानपणापासून जर त्यांनी चांगल्याच गोष्टी खायला शिकल्या तर ते जेव्हा वाढतील ते सुद्धा ते चांगल्याच गोष्टी खातील ना. तर हेल्दी ऑप्शन ठेवा, प्रोटीन रिच फूड्स ठेवा, ज्यांनी की त्या टेस्टी पण असतील आणि शरीरासाठी सुद्धा योग्य असतील. सर आता खाण्याबद्दल बोलतोय आपण, तर खाण्याच्या म्हणजे कुठलीही गोष्ट खातानाच्या किंवा खाण्याच्या कोणत्या सवयी ह्या वजन वाढायला कारणीभूत ठरवतात? फूडी लोक फूडी लोक म्हणजे मी का त्यांना स्पेसिफिक, बरेचसे फूडी असतात, पण कसं आहे ना, एक आपला स्वतःचा एक सेल्फ कंट्रोल, हा आता पोट भरलंय आता बस, हा जो पॉईंट आहे ना, हा बऱ्याचशा लोकांमध्ये मिसिंग असतो. हां ठीक आहे पोट भरलं ना पण मन नाही भरलं. सो ती गोष्ट जात राहते आणि ऑफकोर्स एनिथिंग इन एक्सेस इज हार्मफुल. पण हे असं होतं ना की बऱ्याच जणांचं ना खाणं जास्त नसतं. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल मला हा प्रश्न बऱ्याचदा पडतो की मी फार नाही खाते, मी एक चपाती तर खातोय तरी माझं वजन वाढतंय. मग असं बऱ्याच जणांना मी बघितलं की थोडंसं खाऊन पण वजन वाढतं, मग काय करायचं मग मी? सो BMR जो असतो आपला, सो तो एक फॅक्टर आहे जो डिसाईड करतो आपण जे काय अन्न खातो तो भाग, म्हणजे त्या अन्नाचा भाग कितपत पार्ट डेली रुटीन ॲक्टिव्हिटीजसाठी वापरला जाईल, डेली एनर्जी एक्सपेंडिचरसाठी वापरला जाईल, कितपत भाग डेली टिश्यू मेंटेनन्स टिश्यू रिपेअरसाठी वापरला जाईल आणि कितपत भाग स्टोरेजसाठी वापरला जाईल. सो जे ओव्हरवेट ओबीज इंडिव्हिज्युअल्स असतात त्यांच्यामध्ये हा जो BMR आहे हा डिरेंज्ड असतो, गडबड झालेला असतो. त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं की मी एकच चपाती खातोय तरी माझं वजन वाढतं आहे. सो हे आपल्याला करेक्ट करणं गरजेचं आहे, जे की फक्त डाएट आणि एक्सरसाइजने थोडं अवघड आहे. इम्पॉसिबल परत नाही म्हणत आहे, अवघड आहे. पण ते जेव्हा आपण बाकीचे जे डाएट एक्सरसाइज लाईफस्टाईल चेंजच्या पुढच्या गोष्टी जेव्हा आपण बोलू त्याच्यामुळे या गोष्टी BMR चेंज होतो आणि मग जो BMR एकदा नॉर्मलाइज झाला की तिथून पुढे मग तुम्ही परत एक चपाती जरी खाल्ली तरी तुम्ही हेल्दी राहाल, तरी तुम्ही नॉर्मल वेटला राहाल. ओके. आणि हे BMR काय गोष्टींनी अफेक्ट होतो? कारण आय गेस सगळ्यात जास्त महत्त्वाचं त्याचं आहे आम्हाला समजून घेणं की हे, कारण सगळेजण हेच बोलतात, म्हणजे तोंड नॉर्मल गप्पांमध्ये बोलताना नाही माझा मेटाबॉलिक रेट चांगला आहे किंवा माझा मेटाबॉलिक रेटच वाईट आहे, मी काही खाल्लं तरी वाढतंच. पण फूड हॅबिट्स आता समजा तुम्ही एक चपाती खाल्ली, त्यांनी एक चपाती खाल्ली, पण त्याच्यासोबत त्या चपाती इज बेसिकली कार्ब्स, त्याच्यासोबत तुम्ही काय खाल्लं, त्याच्यासोबत तुम्ही समजा फॅट रिच फूड खाल्लं किंवा त्याच्यासोबत तुम्ही प्रोटीन रिच फूड खाल्लं, दोघांनी चपाती एकच खाल्लेली आहे, पण त्यांचा टोटल कॅलरी जर आपण काउंट करू तर यांच्या कॅलरीज होतील ॲट अ टाईम समजा 800 कॅलरीज आणि यांच्या होतील 300 किंवा 350 कॅलरीज. किती फरक पडला? तेवढ्या एक्सेस कॅलरीज आल्या ना, त्याच्याने तुमचं गडबड होणारच आहे. मग पण तुम्हाला असं वाटतं मी तर एकच, यांनी एक चपाती खाल्ली मी एक चपाती खाल्ली, फरक तिथे झाला. सर आणि वजन कमी करताना किंवा वजन कमी करण्याच्या टप्प्यावर असताना काय जास्त महत्त्वाचं आहे? म्हणजे व्यायाम करणं, फिजिकल ॲक्टिव्हिटी करणं जास्त महत्त्वाचं आहे की खाण्यावर कंट्रोल ठेवणं, हेल्दी खाणं, डाएट करणं? कुठलीच एक गोष्ट काम नाही करू शकत, नेहमी त्या गोष्टीचं कॉम्बिनेशनच असलं पाहिजे. सो बेसिक या 3 गोष्टी, एक म्हणजे डाएट प्रॉपर नियमित फॉलो करणं. प्रॉपर म्हणजे डाएट म्हणजे आता समजा मी डाएट चालू केली आहे तर त्या डाएटला मला महिन्याभरासाठी 2 महिन्यासाठीच नाही फॉलो करायचं आहे, ती गोष्ट मी लाँग टर्मसाठी म्हणजे वर्षानुवर्षे मी ती फॉलो करेन. दुसरी गोष्ट बेसिक फिजिकल ॲक्टिव्हिटी. सो डाएट, फिजिकल ॲक्टिव्हिटी, मी जाणून बुजून फिजिकल ॲक्टिव्हिटी म्हणून मी जिम नाही म्हणत आहे, ओके. आणि तिसरी गोष्ट लाईफस्टाईल चेंज, ज्याला आम्ही कॉग्निटिव्ह बिहेवियरल थेरपी म्हणतो. जाणीव करून घेणं की हे अनहेल्दी आहे, हे हेल्दी आहे, ओके. जाणीव करून घेणं की बाबा माझी सेडेंटरी लाईफ आहे तर मला काहीतरी त्याच्या पुढे केलं पाहिजे, ओके. या सगळ्या गोष्टींना कॉग्निटिव्ह बिहेवियरल थेरपी म्हणतो. आणखीन एक गोष्ट म्हणजे हे की माझी विल पॉवर, मी तेवढा कन्सिस्टंट राहिलं पाहिजे की बाबा मी 1-2 महिन्यासाठी मला किंवा कुणाला दाखवण्यासाठी मी तेवढा चेंज नाही होते,
तर माझ्या स्वतःसाठी मी होणार आहे आणि जे मी मेंटेन करणार आहे वर्षानुवर्षे, या सगळ्या ह्या बेसिक गोष्टी ज्या सगळ्याच लोकांनी हेल्दी असो किंवा अनहेल्दी असो किंवा ओबीज असो किंवा ओव्हरवेट असो, या बेसिक गोष्टी सगळ्यांनीच फॉलो केल्या पाहिजेत. पण याच्या व्यतिरिक्त पुढे जे आता जसं 40 BMI वाला 50 BMI वाला जो असतो, तो या सगळ्या गोष्टी करून थोड्याफार प्रमाणात कमी करतो, पण ते परत प्लॅटू होतं. मग इथून पुढे मग ॲडिशनल गोष्टींची गरज पडते. आता आपण साधारण एक 2-3 गोष्टींबद्दल बोललो, म्हणजे लाईफस्टाईल चेंज असेल, डाएट असेल आणि एक्सरसाइज असेल. ह्याच्यासोबत आणखीन एक त्यातल्या त्यात शॉर्टकट वाटणारा गोष्ट जी लोकांना वाटते किंवा मग अगदीच शेवटच्या मोमेंटला जाऊन करायचं ते म्हणजे सर्जरीज किंवा आता आपल्याकडे ऑलिम्पिक सारख्या वगैरे औषधांना सुद्धा आता परवानगी मिळाली आहे भारतात. तर मग तो एक ऑप्शन वाटायला लागतो, कारण आपल्याला काही सेलिब्रिटीजची उदाहरणं दिसतात की अरे बापरे हा एवढूसा होता, एवढा होता, आता एवढूसा झालाय वगैरे. आणि मग तशा थिअरीज फ्लोट व्हायला लागतात की नाही हा बहुतेक ऑलिम्पिकवर होता आणि अजून ते 2-3 जी औषधं त्याच्यासोबत आली होती. तर एकतर या औषधांनी वजन कमी करणं हेल्दी असतं का आणि सर्जरीने वजन कमी करणं हेल्दी असतं का? ओके, जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की काही प्रमाणात समजा एखादा व्यक्ती ओव्हरवेट आहे, ओबीज नाही आहे, त्या व्यक्तींनी जर या बेसिक गोष्टी जर केल्या, डाएट, एक्सरसाइज, लाईफस्टाईल चेंजेस, तर बऱ्यापैकी प्रमाणात त्यांचं कंट्रोल येऊ शकतो आणि त्यांचं BMI वगैरे कमी होऊ शकतं. पण काही असे पेशंट्स असतात की ज्यांचं BMI अगदीच इतकं जास्त वाढलं आहे की त्यांना समजा तुम्ही सांगितलं की बाबा उठून तुला रनिंग करायचं आहे, 4 पावलं चालताना दम लागतो आहे, रनिंग कसं करणार आहे मी? नॉट पॉसिबल. किंवा माझं वजन आता एवढं वाढलं की मला ॲक्च्युअल हार्ट डिसीज झालेला आहे. ओके, तशा वेळेस तुम्ही जर कुठल्या कार्डिओलॉजिस्टला विचारलं, डॉक्टर मला त्या डॉक्टरनी सांगितलं मला पळायला, ते म्हणतील तू पळायला तुझं हार्ट अटॅक येऊन जाईल. एका पर्टिक्युलर पॉईंटनंतर तुमचं शरीरसुद्धा साथ देत नाही. तशा वेळेस मग हे मेडिकेशन्स किंवा सर्जरीचा रोल महत्त्वाचा ठरतो. मग पण तो लास्ट रिसॉर्ट म्हणूनच ट्रीट केला पाहिजे त्याला? नॉट एक्झॅक्टली. म्हणजे या पॉईंटला 2 प्रकारे बघितलं जाऊ शकतं की काही असे पेशंट ज्यांचं अगदीच अशा स्टेजला पोचलेले आहेत की बाबा आता चालणं फिरणंसुद्धा किंवा जसं मी तुम्हाला सांगितलं स्लीप ॲपने इतक्या प्रमाणात वाढलं की श्वास घेणंसुद्धा अगदी त्रासदायक झालेलं आहे किंवा एकदम हाय डोजवर आहेत तरीसुद्धा शुगर्स कंट्रोल नाही आहेत, त्याला अनकंट्रोल डायबिटीज म्हणतो. तशा वेळेस मग सर्जरी मस्ट होऊन जाते. त्याला आम्ही मग लाईफ सेविंग सर्जरी म्हणतो. हा झाला एक पॉईंट ऑफ व्ह्यू. दुसरं असं की तुम्ही त्या पॉईंटला पोचूच नका ना की तुम्हाला अगदी श्वास घ्यायला त्रास होईल किंवा अनकंट्रोल डायबिटीज झाला आहे. वेळ असताना जर तुम्ही सर्जरी जरी करून गेली, बरं ही सर्जरी काय अशी एकदम कॉम्प्लिकेटेड जीवघेणी सर्जरी बिलकुल नाही आहे. ओके, एक काळ होता म्हणता येईल. बरं ही सर्जरी मागच्या 5 वर्ष 10 वर्ष किंवा 15 वर्षांपासून नाही आहे, तर जवळपास 60-70 वर्षांपासून ही ऑपरेशन प्रणाली वापरली जात आहे ओबीज पेशंटसाठी. तर असं नाही आहे की नवीन आहे तर एकदम एक्सपेरिमेंटल स्टेजेसमध्ये आहे तर आम्हाला काही लोक गिनीपिग म्हणून बनवणार का, असं काहीच नाही. ह्याचे प्रूव्हन रिझल्ट्स आहेत 60-70 वर्षांपासून, जेवढं की माझं वयसुद्धा नाही आहे आणि त्याच्यामुळे ते तेवढे प्रूव्हन रिझल्ट्स असल्यामुळेच हे सर्जरी होते. नक्की काय होतं या सर्जरीत? कारण का म्हणजे त्याच्याबद्दल आपण ऐकताना कायम असं ऐकतो की तुमच्या पोटातली चरबी काढून घेतात किंवा तुमचं आतडं लहान करतात. काय वेगवेगळ्या सर्जरीज असतात की एकच असते? सो एक वेट लॉस सर्जरी तसं पाहायला गेलं तर एक अम्ब्रेला टर्म आहे. ओके, एकच पर्टिक्युलर सर्जरी नाही. बरं याच्यामध्ये काही लोक लायपोसक्शन म्हणून सुद्धा वेट लॉस सर्जरी कन्सिडर करतात. लायपोसक्शन टोटली एक कॉस्मेटिक प्रोसिजर आहे आणि त्याला आम्ही कन्सिडर करत नाही. सो आम्ही जे सर्जरी करतो त्याला बेरियाट्रिक सर्जरी किंवा मेटाबॉलिक सर्जरी म्हणतात. ओके, हा टर्म आला मेटाबॉलिझम, जिथे मी तुम्हाला सांगितलं होतं की BMR आम्ही चेंज, म्हणजे या सर्जरीच्या इफेक्टने BMR चेंज होतो, हॉर्मोनल चेंजेस होतात. ओके, सो जसं सांगितलं की जुन्या काळात मे बी 30 वर्षाआधी हे जे ऑपरेशन्स केले जायचे ते जुनी पद्धत होती चिरफाडवालं ऑपरेशन, ओपन सर्जरी केले, एवढं मोठं पोट फाडायचे आणि त्याच्यामुळे मग ते थोडंसं कॉम्प्लेक्स किंवा कॉम्प्लिकेटेड वाटायचं. पण मागच्या जवळपास 30 वर्षांपासून ही जी सर्जरी जी आहे अगदी लॅप्रोस्कोपी दुर्बिणीद्वारे केली जाते. पोटावर आपल्या शर्टच्या बटन एवढे 3 ते 4 कट्स येतात. ऑपरेशन अंदाजाने 2-1 तासाचं आहे. हॉस्पिटल स्टे अगदी मोजून 2 दिवसाचं आहे. सकाळी ऑपरेशन झालं 4 ते 6 तासात पेशंट स्वतःच्या पायावर उठून चालायला फिरायला लागतो. बरं याच्यामध्ये करतो काय आम्ही? जसं मी तुम्हाला सांगितलं की एकच प्रकार नाही आहे, 2-3 किंवा 4-5 तसे प्रकार भरपूर आहेत. पण ॲव्हरेज पाहिलं झालं तर जगभरात 3 ऑपरेशन्स
खूप कॉमनली केले जातात. ओके. एक म्हणजे जे आपलं स्टमक असतं त्याची साईज कमी केली जाते. ओके, कॉमनली म्हटलं तर पोट कापून टाकतो, पण पोट कापून टाकत नाही, फक्त त्याची रिसाईज करण्यात येतं. कारण जेवढं स्टमक वाढलेलं असेल तेवढी त्याची कॅपॅसिटी एक्स्ट्रा असणार. स्टमक म्हणजे कुठला अवयव? जठर. जठर, स्टमक म्हणजे जठर. ते वाढलं असल्यामुळे त्याची कॅपॅसिटी वाढते आणि तेवढं जास्त अन्न आपण आत घेऊ शकतो. कसं असतं, समजा माझ्या स्टमकची कॅपॅसिटी जर एवढीच आहे, मी जेवढं अन्न खाल्लं ते खाल्ल्यामुळे स्टमक थोडंसं स्ट्रेच होणार आणि ते स्ट्रेच फायबर्स मला मेंदूला सिग्नल देणार की माझं पोट भरलं आहे. माझं स्टमकच एवढं आहे, तर जोपर्यंत ते फुल होत नाही तोपर्यंत काय होणार, मी खातच राहणार आणि त्याच्यामुळे अगेन एक्स्ट्रा कॅलरीज ॲड होत राहणार. सो बेसिकली फ्युएल टँक कमी करतो आपण, असं समजा. सो ते केल्याने कसं होतं की थोडं खाल्ल्याने मला माझं शरीरच मला सिग्नल देईल की पोट भरलं आहे. एक. दुसरं, स्टमक जेव्हा आपण रिसाईज करतो तेव्हा त्याच्या आतली जी सेल लाईनिंग असते ती सेल लाईनिंग काही हॉर्मोन्स सिक्रीट करते, जे आपल्याला जाणवतं की भूक लागली. आता समजा उदाहरणार्थ सकाळी तुम्ही नॉर्मल ब्रेकफास्ट केला आणि दुपारच्या जेवणाला काही कामामुळे, मीटिंगमुळे किंवा तुम्ही प्रवास करताय, जेवता नाही आलं, तर काय होतं, आपण म्हणतो कावळे ओरडायला लागले, उंदीर पळायला लागले, हे किंवा पोटामध्ये पिळा पडायला लागला. हे त्या हॉर्मोनमुळे जाणवतं की भूक लागली. हे भूक लागलं जाणं, हे जे हंगर हॉर्मोन म्हणतो कॉमनली आपण, त्याच्यामुळे ते त्या जठरामधून, स्टमकमधून सिक्रेट होतं. तर जेव्हा आपण साईज कमी करतो तेव्हा त्याचं प्रमाण, त्याची क्वांटिटीसुद्धा कमी होणार. सो भूक लागण्याचं प्रमाणसुद्धा कमी होतं. हे झाला त्याचा दुसरा इफेक्ट. आणि जसं जठरामधले हॉर्मोन, हंगर हॉर्मोन कमी होतं, तसेच इंटेस्टाईनमधले, आतड्यांमधले काही हॉर्मोन्स असतात ते वाढतात. ना दीज आर गुड हॉर्मोन्स. ते वाढल्यामुळे ते डायरेक्टली फॅट सेल्सवर ॲक्ट करतात, ज्याने की फॅट ब्रेकडाऊन, फॅट बर्न व्हायला सुरुवात होते. आणि त्याच्यामुळेच, कारण हे केल्यामुळे फक्त पोटावरचं किंवा फक्त मांड्यांवरचं वजन कमी नाही होत, डोक्यापासून पायाच्या अंगठ्यापर्यंत जिथे कुठे एक्सेस फॅट आहे, हे हॉर्मोन्स तिथे सगळीकडे ॲक्ट करणार आणि सगळीकडचं वजन कमी करणार. अच्छा. लायपोसक्शनमध्ये काय होतं, कमिंग टू डिफरन्शिएट की बेरियाट्रिक किंवा मेटाबॉलिक सर्जरी काय आहे आणि लायपोसक्शनमध्ये फक्त पोटावरची चरबी किंवा मांड्यांची चरबी किंवा बटक्सवरची चरबी काढली जाते. त्याचा मेटाबॉलिक इफेक्ट काही नाही आहे, त्याचा हॉर्मोन्सवर इफेक्ट काही नाही आहे. खाणं पिणं जे असणार, खाण्यापिण्याची पद्धती जी आहे ती जशाच तशी राहते. त्याच्यामुळे काढलेली जी हे आहे चरबी जी आहे, काढलेलं फॅट जे आहे, ते एक 6-8 महिन्यात पुन्हा ती डिपॉझिट होणार. सो लाँग टर्मसाठी ते चांगलं आहे. हां, हे लायपोसक्शन कोणासाठी चांगलं आहे, जे अदरवाईज बारीक आहेत पण फक्त आयसोलेटेड पोटाच्या भागाला किंवा थाईसच्या भागाला त्यांचं फॅट वाढलेलं आहे, तशा लोकांसाठी दिस लायपोसक्शन इज अ गुड ऑप्शन. पण बेरियाट्रिक सर्जरी जे ओव्हरऑल ओबीज आहेत त्यांच्यासाठी मेटाबॉलिक सर्जरी, बेरियाट्रिक सर्जरी हा बेस्ट ऑप्शन आहे. अच्छा अच्छा. सो पण जेव्हा माझं पोट कापलं जातं किंवा जठर लहान केलं जातं आहे, हे तसं हे नॅचरल पद्धतीने वजन मग कमी कसं होतं, म्हणजे ते त्या सर्जरीनंतर लगेच फरक पडतो का ते हळूहळू? सो ॲव्हरेज तसं बघायला गेला तुम्ही तर 1 ते 1.5 महिने, म्हणजे आम्ही नॉर्मल 4 to 6 वीक्स म्हणतो, अंदाजन एक 8 to 10 kgs लूज करतो पेशंट. सो आपल्या शरीराच्याच मेकॅनिझमला आपण रिइनकॉर्पोरेट Correct, करून correct. ते फॅट बर्निंग मशीन तयार होतात. करेक्ट. ओके. थोडक्यात म्हटलं तर अशा प्रकारे हे होतं. आणि तिथून पुढे जे आहे 6 आठवड्यापासून ॲव्हरेज 6 महिने, 8 महिने, काही लोकांचं 10 महिने, वर्षभरातसुद्धा. सो स्लोली ती प्रोसेस चालू राहते. जसं मी तुम्हाला सांगितलं की सडन वेट लॉस इज नेवर ॲडव्होकेटेड, म्हणजे तो एकदम झपाट्याने कधीच नाही झाला पाहिजे, कारण त्याचे शरीरावर दुसरे दुष्परिणाम होतातच होतात. सो प्रत्येक महिन्याला ॲव्हरेज 2 किलो ते 4 किलो पर्सन लूज करतो आणि ओव्हर अ पिरियड ऑफ टाईम, काही महिन्यात किंवा अंदाजन एक वर्षभरात जेवढं एक्सेस वेट आहे ते लूज करून नॉर्मल वेटला येतो. म्हणजे टार्गेट असा कधीच नसतो की समजा उदाहरणार्थ 100 किलोचा व्यक्ती आहे, उंची आहे 170 सेंटीमीटर, तर मी 100चं त्याला 50वर आणून ठेवेन, हा टार्गेट कधीच नसतो. टार्गेट हा आहे की एक्सेस किती आहे, अंदाजन 25 किलो, तर मग एक्सेसच कमी केलं पाहिजे. त्याच्यामुळेच आता 170 सेंटीमीटर आहे उंची, 100 किलो आहे, त्या व्यक्तीसाठी वेगळी सर्जरी असणार. आणि तोच समजा 170 आहे आणि 150 किलो आहे, तर त्या व्यक्तीसाठी वेगळी सर्जरी असणार आहे. असं नाही की सगळ्यांना एकच आहे, तुम्हाला पण हे, तुम्हाला पण हे, तुम्हाला पण हे, होणारच नाही. ओके. त्याच्या व्यतिरिक्त आणखीन पॅरामीटर्स असतात, जसे असोसिएटेड डिझिजेस, ते जर असतील तर मग वेगळी सर्जरी वापरली जाईल, हीच सर्जरी नाही वापरली जाणार. ओके.
स्वतः पण सर्जरीबद्दल बोललो, ती प्रोसिजर लक्षात आली. पण मी ना म्हणजे माझ्या काही ओळखीतल्या काही 1-2 लोकांनी केली सर्जरी खूप पूर्वी. तर त्यांचं ऐकलं होतं की वर्षभर फक्त लिक्विड डाएटवरती राहावं लागतं, की तुम्ही एकच घास खाऊ शकता असं वगैरे. हे सगळंच ऐकायला थोडंसं ॲबनॉर्मल वाटतंय. ह्याचा काही साईड इफेक्ट्स असतात का आणि हे ॲबनॉर्मल असतं का, काय असतं मग एक्झॅक्टली? पहिला प्रश्न हे की वर्षभर किंवा त्याच्यापेक्षा जास्त लिक्विड डाएटवर राहावं लागतं का? नक्कीच नाही. लिक्विड डाएट आम्ही देतो पेशंट्सना, पण ती सुरुवातीचे 2 किंवा 3 आठवडे मॅक्सिमम. म्हणजे जे मी माझ्या पेशंट्सना देतो किंवा मॅक्सिमम डॉक्टर्स जे हे ऑपरेशन करतात ते सुरुवातीला असते क्लिअर लिक्विड डाएट, जे सुरुवात ऑपरेशनच्या पहिल्या दिवसापासून पहिले 8-10 दिवस असते. त्याच्यानंतर सेकंड डाएट असते थिक लिक्विड डाएट. तिसरी डाएट असते सॉफ्ट डाएट किंवा प्युरी डाएट आम्ही म्हणतो त्याला. आणि चौथा फेज असतो नॉर्मल डाएट. हे अंदाजन 8 ते 10 दिवस असतो. सो पहिले 8-10 दिवस क्लिअर लिक्विड्स, नेक्स्ट 8-10 दिवस थिक लिक्विड्स, नेक्स्ट 8-10 दिवस प्युरी किंवा सॉफ्ट डाएट, आणि महिनाभर झाला, 30 दिवस झाले. 1 महिन्यानंतर तुम्ही बॅक टू नॉर्मल जे मी खाऊ शकतो, अगदी तो पेशंट तेच खाऊ शकतो. ओके. फक्त याच्यामध्ये आहे की कारण आपण आता दुसरा प्रश्न की एकच घास खाऊ शकतो का किंवा जास्त खाताच येत नाही का? हां, कारण आपण आता थोडेफार आपल्या जठारामध्ये आतड्यामध्ये थोडेफार चेंजेस केलेले आहेत. तर त्याच्यामुळे समजा उदाहरणार्थ आपण एक रस्ता नवीन बनवला आहे असंच समजा, तर तो रस्ता जोपर्यंत पक्का होत नाही तोपर्यंत आपल्याला काळजी घ्यायची असते. आपण फास्ट गाडी नाही चालू शकत. सो त्याच्यामुळे कसं आहे की तिथून पुढे आपण जे जेवण जेवणार ते हळूहळू जेवायचं आहे, चावून जेवायचं आहे, जे की चांगलीच पद्धत आहे. असं नाही आहे की चुकीची काहीतरी आपण सांग चावून खाणं हे कधीही चांगलंच असतं. दुसरी गोष्ट हळू खाणं, आणि तिसरी गोष्ट कारण ते पटकन फ्लश होऊ नये म्हणून आम्ही सांगतो की जेवल्या लगेचच पाणी पिऊ नये, कारण पाणी पिल्यानंतर पटकन खाली फ्लश होऊ शकतं. त्याच्यामुळे काही लोकांमध्ये थोडंसं घाम येणं किंवा थोडंसं धाप लागणं किंवा धडधड होणं हे होऊ शकतं. याला म्हणतात डम्पिंग सिंड्रोम. पण जर काळजी घेतली तर या सगळ्या गोष्टी होत नाहीत, आणि याची पॉसिबिलिटीसुद्धा अगदी म्हणता येईल 2 ते 5% आहे. आणि याचे काही साईड इफेक्ट्स असतात? हां, आता कमिंग टू साईड इफेक्ट तसं बघायला गेलं तर न्यूट्रिशनल डेफिशियन्सीज काही, कारण आपण आतड्यामध्ये थोडेफार चेंजेस केले तर काही प्रमाणात 1 ते 2% अगदी लोकांमध्ये न्यूट्रिशनल डेफिशियन्सीज होऊ शकतात, जे की एकदम काही सिव्हिअर किंवा सिरियस नाही, इश्यू नाही. पण आता कसं 100 लोकांमध्ये 1 to 2% म्हणजे 100पैकी 1 किंवा 2 लोकांना ते कसं माहिती करणार की 100पैकी ते 1 किंवा 2 लोक कोण आहेत की ज्यांना आपल्याला हे प्रॉब्लेम येऊ शकतात. सो सगळे डॉक्टर्स मग काय करतात की त्या 100च्या 100 लोकांना न्यूट्रिशनल सप्लिमेंट्स देतात. मल्टीविटॅमिनच्या मेडिकेशन्स, कॅल्शियम मेडिकेशन्स, आयर्न सप्लिमेंट्स आणि प्रोटीन सप्लिमेंट्स. बेसिक गोष्टी तुम्ही जर बघाल तर कित्येक लोक अगदी डॉक्टरच्या प्रिस्क्रिप्शनशिवायसुद्धा मल्टीविटॅमिन्स घेतात, कॅल्शियम सप्लिमेंट्स घेतात, आयर्न सप्लिमेंट्स घेतात, आणि प्रोटीन सप्लिमेंट तर सगळेच घेत असतील मला वाटतं. सो या बेसिक गोष्टी, असं काही नाही की बाबा पेनकिलर्स तुम्हाला लाँग टर्मसाठी घ्यायचे ज्याचे साईड इफेक्ट्स असू शकतात, किंवा अँटीबायोटिक्स तुम्हाला घ्यायचे ज्याचे साईड इफेक्ट्स असू शकतात. या बेसिक मेडिकेशन्स आहेत, या जर तुम्ही ठेवल्यात तर तुम्हाला जे काही 1-2% पॉसिबिलिटी आहे साईड इफेक्ट होण्याची तीसुद्धा नाहीशी होऊन जाईल. ओके. सर, आपल्याकडे ते कायम असतं ना की जाड आहे पण फिट आहे, तर जाड व्यक्ती फिट किंवा हेल्दी असू शकते का? कारण आपण प्रत्येक जाड व्यक्तीला, प्रत्येक ओव्हरवेट व्यक्तीला अनहेल्दीच कन्सिडर करायला पाहिजे की थोडं वजन वाढलेली व्यक्ती पण फिट असू शकते? नाही, बघा मी तेच सांगतो की वजन तुमचं वाढलं, तुमचं BMI जसं मी सांगितलं आयडियल कोणाचंच नसतं, प्लस मायनस सगळ्यांचं असू शकतं. सो 23 आयडियल जर आहे तर 23 ते 25-26पर्यंत जर तुम्ही असाल स्टील एक्सेप्टेबल, म्हणजे मान्य करतो बाबा हां ठीक आहे थोडंफार वाढ, कारण अगदी कोणीच एका पर्टिक्युलर वजनावर कोणीच राहू शकत नाही. वयानुसार ॲक्टिव्हिटीजनुसार प्लस मायनस होतच होतं, बरोबर. ते एक्सेप्टेबल आहे. पण ते जर समजा तुमचं वजन जे समजा 60-65 असलं पाहिजे, ते जर समजा तुमचं आजच्या क्षणाला 80 झालं, वर्षभरानंतर 90 झालं, 100 झालं, पण तुम्ही यंग आहात, तर त्या यंग एजमध्ये तुम्ही सगळं करू शकता. माझं चालणं फिरणं नॉर्मल, मी तर पळतो सुद्धा कधी, ओके, मी नॉर्मल गोष्टी करू शकतो, ओके, मी ॲक्टिव्हिटीज करू शकतो, त्या वयाला तुम्ही करू शकताय. पण हे जे आता वाढलेलं वजन आहे हे स्लोली इंटरनली तुमच्या ऑर्गन्सवर दुष्परिणाम करते, जे की बाहेरून तुम्हाला दिसत नाही आहे सध्या. ते काही काळानंतर जेव्हा ते एकदम ओव्हर होईल की समजा तुम्ही काही टेस्ट केले त्याच्यामध्ये अरे मला तर डायबिटीज, इतके काळ मला काहीच नव्हतं, मी ॲक्टिव्ह आहे पण मला डायबिटीज कसा झाला? हे त्याचं उत्तर आहे की ते जर वाढलेलं वजन जर तुमचं लॉंग टर्मसाठी झालं तर ते हळूहळू शरीराला खात राहणार, आणि जे आत्ता नाही कळणार
ते काही काळानंतर कळेल. सो वजन जर वाढलेलं आहे तर त्या क्षणाला तुम्ही मे बी तुम्हाला असं वाटेल की मी अनफिट नाही, मी तर फिट आहे, मी सगळं करू शकतो, पण त्याची जाणीव त्यावेळेस व्हायला पाहिजे आणि काहीतरी ॲक्टिव्ह इंटरव्हेन्शन करायला पाहिजे. आत्ता सध्या माझ्याकडे मी तुम्हाला सांगतो, एक पेशंट आहे, 19 वर्षाचा आहे, वजन किती असेल अंदाजन, 19 वर्षाचा मुलगा आहे, 100 मॅक्स 100 150 किलो आहे, बापरे. आणि तो मान्य करायला तयार नाही आहे की त्याला प्रॉब्लेम आहे म्हणून. बापरे. 150 किलो आहे तो. त्या पेशंटला खूप समजून झालं, काउन्सिलिंग करून झाली, आईने समजवलं, वडिलांनी समजवलं, लोकांनी पण त्याला असं वाटतं की मला गरजच नाही आहे. पण हे आता ते सांगितलं की मे बी तो तेवढा मॅच्युअर नाही आहे, त्याच्यामुळे त्याला असं वाटतं आहे, मे बी त्याला त्याचा पुढे आपल्यासोबत काय होणार आहे हे माहीत नाही, त्याच्यामुळे असं वाटतं आहे. पण विचार करा तुम्ही, 19 वर्षाचा व्यक्ती 150 किलो, तुम्हाला काय वाटतं, हेल्दी आहे की अनहेल्दी आहे? अजिबातच नाही. पण तो ॲक्टिव्ह आहे. पण तरीसुद्धा यू विल नेवर, त्या व्यक्तीला तुम्ही कधीच हेल्दी म्हणूच नाही शकत नाही किंवा फिट आहे असं म्हणूच नाही शकत नाही. सो त्यावेळेस एका पर्टिक्युलर पॉईंट नंतर तुम्ही नाही, हां जसं मी तुम्हाला सांगितलं, ओव्हरवेट आहे मान्य, ठीक आहे बाबा, अनहेल्दी नाही म्हणणार किंवा अगदी अनफिट नाही म्हणणार, पण तरीसुद्धा त्या ओव्हरवेट व्यक्तीलासुद्धा काही ना काही गोष्टी करून ते वजन थोडंफार प्रमाणात कमी केलं पाहिजे. सर आत्ता आपण 2-3दा इन्फर्टिलिटीचा उल्लेख केला. ओबेसिटीमुळे किंवा लठ्ठपणामुळे फर्टिलिटीवर कसा परिणाम होतो? सो जसं सांगितलं की ओबेसिटी जे आहे, हे जे फॅट सेल्स जे असतात, एक्सेस फॅट सेल्स जे स्टोअर होतात, ॲक्च्युली ते सुद्धा एक काइंड ऑफ ऑर्गन म्हणून काम करतात, जिथून काही हॉर्मोन्स सिक्रेट होतात शरीरामध्ये. या हॉर्मोन्सचा आपल्या फिमेल हॉर्मोन्स आपण जे म्हणतो त्याच्यावर इनडायरेक्टली इफेक्ट होतो आणि ते हॉर्मोन्सचा इम्बॅलन्स होतो. तो इम्बॅलन्स झाल्यामुळे प्रेग्नन्सी राहण्यामध्ये इश्यू होतात आणि त्या ह्याच्यामुळेच PCOD सुद्धा होते. सो ती एक सायकल आहे. PCODमुळे सुद्धा ओबेसिटी होते आणि ओबेसिटीमुळे सुद्धा PCOD होतो. सो ही सायकल कुठेतरी ब्रेक करणं गरजेचं आहे. राईट. त्याच्यामुळे कन्सिव्हच कन्सिव्ह करता येत नाही. खूप सारे पेशंट्स IVF सेंटर्समध्ये जातात, तिकडे ते सांगतात की तुमचं वजन कमी करणं गरजेचं आहे, पण त्यांना प्रोबॅबली ही, कारण ते गायनेकोलॉजिस्ट असल्यामुळे ही एवढी ॲक्टिव्ह ट्रीटमेंट की बाबा असं केलं तुमचं एवढं वजन कमी होऊन जाईल हे सांगत नाहीत. वजन कमी करा, मग ते कुठल्या प्रकारे करा ते पेशंटवर सोडून देतात. एक मुद्दा आपण मगाशी ते 19 वर्षाच्या मुलाचं उदाहरण घेतलं, मग तसा खूपच लहान मुलगा आहे 19 वर्षांचा तरी एवढं वजन दिसतं. आता आपण कुठेही बाहेर गेलो तरी मुलांची पण खूप वाढलेली वजन दिसतात, म्हणजे चाइल्डहुड ओबेसिटी. हो, म्हणजे पालकांचं आणि मोठ्यांचं एक वेळ समजू शकतो, सेडेंटरी लाईफस्टाईल आहे, पण मुलांचं तर खेळण्याचं वय असतं, ते बरीच ॲक्टिव्हिटी करतात, शाळेत जातात, खेळायला जातात. वाढलेलं वजन या लहान मुलांमधलं किती धोकादायक आहे? वाढलेलं वजन म्हणा किंवा वाढतं वजन म्हणा, कारण सगळ्याच लोकांमध्ये त्या पॉईंटला, त्या वयाला तितकं जास्त वाढलेलं नसतं. पण जर तुम्ही त्या वेळेस जर लक्ष नाही दिलं तर जोपर्यंत तो मुलगा, अडॉलसंट मुलगा एकदम ॲडल्ट बनत नाही तोपर्यंत तो बरोबर त्या रेंजला पोचेल. आता जसं मी 19 वर्षाच्या मुलाचं उदाहरण दिलं, तो मे बी 150 किलो 19 वर्षाला झाला आहे, पण 10-12 वर्षाला तो 150 नव्हता, त्यावेळेस मे बी त्याचा अर्धा असेल. पण 10 वर्षाला समजा जर तो 80 जरी होता तरी ते एक्सेसच होतं. त्यावेळेस जर काही ॲक्शन घेतली असती तर मे बी तो या स्टेजला पोचला नसता. तर त्यामुळे चाइल्डहुड ओबेसिटी हा एक ॲक्च्युली खूप एक मोठा मुद्दा आहे, जो की खूप साऱ्या लोकांनी समजून घेतला पाहिजे. पेरेंट्सनी स्पेसिफिकली खूप त्याच्यासाठी ॲक्टिव्ह इन्व्हॉल्वमेंट केली पाहिजे. काय होतं आजकाल, एकटा मुलगा आहे किंवा एकटी मुलगी आहे, आई वडील दोन्ही कामावर आहेत, सो तेवढं लक्ष दिलं जात नाही. एक. दुसरं, जसं आपण म्हणतो की एकुलता एक आहे, तर मग बाबा सगळं त्याला हे मागितलं की हे, ते मागितलं की ते, सो ते झालं. आणि तिसरं, इझी अवेलेबिलिटी ऑफ फूड्स, जंक फूड्स, पॅकेज फूड्स म्हणा. तुम्ही बघितलं असेल मॉलमध्ये जर गेले तर मुलांच्या हातामध्ये आयदर मोठं आईस्क्रीमचं हे असतंच किंवा कुठलं ना कुठलं तरी चिप्सचं पॅकेट असतं. आणि तिथेसुद्धा सगळं मुलांना अट्रॅक्ट करण्यासाठी खूप साऱ्या गोष्टी असतातच. सो याच्यासाठी मला असं वाटतं की खूप साऱ्या लेवल्सवर ॲक्शन्स घेणं गरजेचं आहे. सोसायटी लेवल, कम्युनिटी लेवल आणि इंडिव्हिज्युअल लेवल. सोसायटी लेवल म्हणजे काय? सोसायटी लेवल म्हणजे आपले जे गव्हर्नमेंट आहे
त्यांनी काही पॉलिसीज काढल्या पाहिजेत की चाइल्डहूडपासूनच या गोष्टी म्हणजे स्कूल लेवल्सला किंवा स्कूल झाल्यानंतर कॉलेज लेवल्सला त्या गोष्टी म्हणजे आपण जसं म्हणतो की को करिक्युलर ॲक्टिव्हिटीज नॉट ओन्ली अकॅडमिक पार्ट तर तो एक असा एक रूल बनला पाहिजे किंवा तशा त्या लॉज आणले पाहिजेत की ह्या गोष्टी झाल्याच पाहिजेत. देन कम्युनिटी लेवल म्हणजे स्कूल लेवलला कॉलेज लेवलला तर या गोष्टी ज्या झाल्या त्या ॲक्च्युली इम्प्लिमेंट झाल्या पाहिजेत ना की फक्त ऑन पेपर आहेत. आणि थर्ड ऑफकोर्स इंडिव्हिज्युअल लेवलला कारण शेवटी बाकी सगळं जरी म्हणलं तरी जोपर्यंत आईवडिलांचा रोल येत नाही तोपर्यंत मुलगाही काही करणार नाही किंवा मुलगी काही करणार नाही. तर दे शुड बिकम देअर रोल त्या लहान मुलांसाठी दे शुड बिकम देअर रोल मॉडेल्स तरच त्या गोष्टी पुढे होतील. आपण म्हणतो की आईवडील वजनचं वजन जास्त आहे त्याच्यामुळे मुलाचंही तसंच आहे. पण आईवडीलच जर तितकं हेल्दी फॉलो करत असतील तर मग मुलगा किंवा मुलगी का नाही करणार. सर चाइल्डहूड ओबेसिटी ही जास्त डेंजरस आहे का? चाइल्डहूड ओबेसिटी डेंजर आहे कारण त्या मुमेंटला जर किंवा त्या पॉईंटला जर तुम्ही ॲक्ट नाही केलं तर मग आत्ता जर तुम्ही बघाल तर त्याचं चाइल्डहूड ओबेसिटीचं प्रमाण वाढतच चाललं आहे. म्हणजे आजच्या तारखेला जर आपण ॲडल्ट्स बघितले तर आपण असं म्हणतो की भारतामध्ये अंदाजन 20 ते 25% ॲडल्ट्स ओव्हरवेट किंवा ओबीस कॅटेगरीमध्ये मोडतात. ते जर समजा आपण चाइल्डहूडपासून जर ॲक्ट नाही केलं तर मे बी पुढच्या 10-15 वर्षात तो जे 20 ते 25% ते जवळपास 40-50% येऊन जाईल. सो लिटरली एव्हरी सेकंड पर्सन विल बिकम ओबीज ऑर ओव्हरवेट. सो त्याच्यामुळे चाइल्डहूड ओबेसिटी तितकं जास्त डेंजरस आहे. त्याला तिथेच आपल्याला माहिती करून त्याच लेवलला थांबणं किंवा त्याच लेवलला थांबवणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्या वयापासून म्हणजे चाइल्डहूडपासून जर ओबीज आहे चाइल्डहूडपासून एक्स्ट्रा फॅट सेल्स एक्स्ट्रा ग्लुकोज त्या व्यक्तीच्या किंवा त्या बाळाच्या ऑर्गन्सला डॅमेज करायला सुरुवात करते. विचार करा म्हणजे त्याची अजून किती लाईफ आहे तर किती लवकर त्याच्यामध्ये ते साईड इफेक्ट्स किंवा ते डिझिजेस दिसायला लागतील. बापरे व्हेरी इम्पॉर्टंट. येस ऑलमोस्ट शेवटाकडे आलं. तर शेवटचा प्रश्न की लठ्ठपणा म्हणतो तर मग अर्थात भीती वाटते तिची आणि आता जे काही ऐकलं त्याच्यानंतर तर खरं तर किती सिरियसली घेण्याची गोष्ट आहे हे लक्षात येत आहे. तर एक परत प्रश्न पडतो की खरंच ओबेसिटी लठ्ठपणा हा जीवघेणा आजार आहे का? फक्त लठ्ठपणा असेल त्या मोमेंटला नक्कीच नाही. पण जर लठ्ठपणावर जर तुम्ही ॲक्ट नाही केलं तर नक्की तो जीवघेणा होऊ शकतो. कारण जसं सांगितलं डायबिटीज होऊ शकतो, हार्ट डिझीज होऊ शकतो, स्ट्रोक होऊ शकतो, किडनी प्रॉब्लेम्स होऊ शकतात, जॉईंट प्रॉब्लेम्स होऊ शकतात. जॉईंट प्रॉब्लेम चला ठीक आहे त्या अर्थाने जीवघेणा नाही आहे. पण बाकीचे जे आजार आहेत ते तर काही प्रमाणात गॅस्ट्रोइंटेस्टिनल कॅन्सर म्हणजे आतड्यांचे रेक्टमचे कॅन्सरसुद्धा ओबेसिटीमुळे होऊ शकतात. हे तर नक्कीच जीवघेणा आहे. सो त्याच्यामुळे आत्ता मला काही नाही आहे तर मग मी जेव्हा होईल त्यावेळेस बघेन हा एकदम चुकीचा विचार आहे. येस थँक्यू सो मच सर. थँक्यू सो मच. तुम्ही आज जो काही वेळ दिलात आणि आम्हाला खडबडून जागा केलं. थँक्यू फॉर इन्व्हायटिंग मी. खूप छान वाटलं बोलून. ओमकार आणि शार्दूल थँक्यू सो मच सर. तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला नक्की कळवा. बरेचसे मिथ्स जाडीबद्दलचे ओबेसिटीबद्दलचे लठ्ठपणाबद्दलचे डिस्कस केले आज आपण. तुम्हाला त्यातले काही डाऊट्स असतील तर तेही कळवा. आपण सरांकडनं त्यांची उत्तर घेण्याचा प्रयत्न करूयात. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्याही कळवायला विसरू नका. आजचा एपिसोडचा उद्देश हा खरं तर ओबेसिटी लठ्ठपणा चे स्पेक्ट्रम काय असू शकतो किती घातक आहे हे समजून घेणं होतं. जर तुम्हाला कुठल्याही यातल्या गोष्टी ट्रिगर होणार असतील तर तो आमचा अजिबातच उद्देश नव्हता. धन्यवाद. भेटत राहूयात. लोकसा.